आजच्या या व्याख्यानमालेच्या दुसऱ्या दिवसाला, दुसऱ्या पुष्पाला, त्याच्या गुंफण्याला 2 मिनिटांमध्ये सुरुवात होतीये. अक्षरशः 2 मिनिटं आपल्याला थांबायचं आहे, कारण नियोजित वेळ झालेली नाही आहे. म्हणून नियोजित वेळेपूर्वीच व्याख्याते प्रमुख पाहुणे यांचं आगमन झालेलं आहे. आपल्या सगळ्यांचंही आगमन झाल्याचं मी बघतोय. काही अजूनही या ठिकाणी येत आहेत. आपण सर्वांचं मनापासून स्वागत. बरोबर 7 वाजता आपण कार्यक्रमाला सुरुवात करतो आहोत. कालच्या पहिल्याच दिवशी हे व्रत दरवर्षीप्रमाणे या प्रतिष्ठाननं पाळलेलं आहे आणि त्याची शाबासकी आम्हाला काल मिळाली आहे. ती थाप कायम आमच्या पाठीवर राहण्यासाठी आजही बरोबर वेळेत आपण कार्यक्रम सुरू करतो आहोत. आज लेफ्टनंट जनरल दत्तात्रयजी शेकटकर यांचे विचार आपण ऐकणार आहोत. नक्षलवादाचे आव्हान हा आजचा विषय आहे. आज या व्याख्यानमालेचा दुसरा दिवस, एकूण 7 दिवसांची ही व्याख्यानमाला. सप्तरंगी विषयावर इंद्रधनुषी विचार प्रकटन यातून साधलं जाणार आहे आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं. मी प्रतिष्ठानच्या सर्व कार्यकर्त्यांना आणि प्रतिष्ठानचे कोषाध्यक्ष श्री रामचंद्रजी उर्फ नंदन पेंडसे सरांना विनंती करेन, त्यांनी आजच्या प्रमुख वक्त्यांना घेऊन मंचावर यावं. तसंच श्री शारंग नातू यांनाही त्यांनी सन्मानानं मंचावर घेऊन यावं अशी मी त्यांना विनंती करतो. आपण टाळ्यांमध्ये आजच्या प्रमुख पाहुण्यांचं, व्याख्यात्याचं या ठिकाणी स्वागत करूया. आजच्या या दुसऱ्या दिवसाच्या समारोहाचे प्रमुख पाहुणे श्री शारंगजी नातू. रेस्कॉन इंडस्ट्रीजच्या माध्यमातून आपला व्यवसाय चालवतात आणि सोबतच तात्यासाहेब नातू फाउंडेशन या त्यांच्या वडिलांच्या नावानं जो ट्रस्ट स्थापन केला आहे त्याच्या माध्यमातून विविध सामाजिक उपक्रम ते राबवतात. विविध सामाजिक कार्य करणाऱ्यांना पुरस्कृत करतात, त्यांना पुरस्कारांचं प्रदान करतात. मागच्या वर्षीपासून या प्रतिष्ठानशी ते जोडले गेलेले आहेत आणि त्यांचा सक्रिय असा सहभाग प्रतिष्ठानला लाभतो आहे. तसंच आजचे जे व्याख्याते आहेत, आजचं व्याख्यान आपण ज्यांचं ऐकणार आहोत ते लेफ्टनंट जनरल दत्तात्रय शेकटकरजी यांचाही थोडक्यात तुम्हाला परिचय करून देतो. गेले 40 वर्ष भारतीय सैन्यामध्ये त्यांनी आपली सेवा दिली आहे. भारत पाकिस्तान दरम्यान झालेली दोन्ही युद्ध त्यात त्यांचा प्रत्यक्ष सहभाग होता. कारगिल 1999च्या युद्धामध्येही ते प्रत्यक्ष सहभागी होते. चायनाच्या फ्रंटवर अरुणाचल प्रदेश चे इन्चार्ज म्हणून त्यांनी हे कार्य केलेलं आहे. तसंच चायनासोबत मॅनेजमेंट करताना अरुणाचल प्रदेश, म्यानमार, भूतान आणि जो बांगलादेशचा पार्ट सीमेलगत आहे त्या संदर्भातलं जे अतिशय जबाबदारीचं महत्त्वाचं कार्य होतं ते त्यांनी सांभाळलं आहे. भारताचा नॉर्थ ईस्ट, उत्तर पूर्व जो भाग आहे तोही असाच सेन्सिटिव्ह, तिथेही त्यांनी आपल्या कामाची छाप पाडलेली आहे. आसाम, नागालँड, मणिपूर, मिझोरम, त्रिपुरा या सगळ्या भागांमध्ये त्यांनी आपलं कार्य दिलेलं आहे. त्यांनी ब्लू स्टार ऑपरेशन, जे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पंजाबचं अतिशय गाजलेलं आणि तितकंच महत्त्वाचं असं जे ऑपरेशन होतं त्यात त्यांचा प्रत्यक्ष सहभाग होता. त्यानंतर हे टेररिझम, हा आतंकवाद मोडून काढण्यासाठी पंजाब तसंच काश्मीर, नॉर्थ ईस्ट या सगळ्या भागांमध्ये त्यांनी आपल्या सेवा दिलेल्या आहेत. गुजरातच्याही कम्युनल जे रिवॉर्ट झाले होते, व्हायलन्स झाला होता, तिथंही
त्यांचा प्रत्यक्ष सहभाग आणि त्यांचं कार्य त्यांच्या अतिशय कडक अशा शिस्तीतून आणि डेडिकेटेडली काम करण्याच्या प्रवृत्तीतून आपल्याला बघायला मिळालेलं आहे. तीच अवस्था उत्तर प्रदेशच्याही दंग्याच्या वेळेस आपल्याला बघायला मिळाली. आर्मी हेडक्वार्टर्स दिल्लीला त्यांनी आपल्या सेवा दिलेल्या आहेत. तिथे डायरेक्टर जनरल ऑफ मिलिटरी ऑपरेशन या विभागात या माध्यमातून त्यांनी या सेवा दिलेल्या आहेत. जॉईंट वर्किंग ग्रुप जो असतो तिथंही भारत आणि चीनच्या बाउंड्री संदर्भातल्या आणि इतर जे वाद आहेत चीनसोबतचे त्या सगळ्यांवर विचारविनिमय करण्यासाठी चीनच्या अधिकाऱ्यांशी प्रत्यक्ष विचारविनिमय करून वाटाघाटी ज्या प्रत्यक्ष घडतात तिथंही त्यांचा महत्त्वाचा असा सहभाग होता. पाकिस्तानसोबतही सियाचीनच्या संदर्भात अशीच महत्त्वाची भूमिका त्यांनी निभावलेली आहे. भारत आणि अमेरिकेच्या डिफेन्स कोऑपरेशन आणि स्ट्रॅटेजिक पार्टनरशिपमध्येही ते मेंबर आहेत. त्यांनी सगळ्यात महत्त्वाचं जर कुठलं काम केलं असेल हे तर सगळं आहेच, हा नोकरीचा भाग असून स्वतः त्यांनी केलेल्या कार्याची छाप प्रत्येक ठिकाणी त्यांनी आपल्या स्वतःच्या पूर्ण क्षमतेनं काम करत दिलेले आहे. पण महत्त्वाचं सगळ्यात काम आहे 1267 अतिरेकी जे काश्मीरमध्ये सक्रिय होते, अफगाणिस्तान आणि पाकिस्तानातून त्यांना पूर्ण मदत मिळत होती, अशांना त्यांनी या टेररिझमपासून या अतिरेकी वादापासून दूर केलं, त्यांना पूर्ण अशा सामाजिक ओढ्यामध्ये आणलं की त्यांनी स्वतः आतंकवाद सोडून समाजाचा एक हिस्सा होणं पसंत केलं. मला वाटतं हे खूपच मोठं कार्य या त्यांच्या सर्व्हिसच्या निमित्तानं. आपण नोकरी करत असताना काही कामं आपली जबाबदारी असतात पण त्यासोबत अनेक कामं तुम्हाला नोकरीशिवाय करायची असतात. तिथं नाही केली तर कोणी तुम्हाला विचारणारं नसतं, पण एक स्वतःचा कॉन्शियसनेस असतो, स्वतःची एक प्रवृत्ती असते, तिथं अशी कामं उठून दिसतात. राष्ट्रपतींनी त्यांना अनेक वेळा पुरस्कारांनी सन्मानित केलेलं आहे. 1981 सालचा विशिष्ट सेवा मेडल असेल, 1997 साली अतिविशिष्ट सेवा मेडल असेल, किंवा 2002 त्यांना परम विशिष्ट सेवा मेडल मिळालेलं आहे. त्याही संदर्भात आपण त्यांचं खूप खूप अभिनंदन करूया. शैक्षणिक पातळीवरही त्यांनी आपल्या सगळ्यांप्रमाणे बीकॉम एम ए तर केलं आहेच आहे, पण त्यांच्या क्षेत्रातलं प्रत्येक शिक्षण, मग ते मायोसच्या व्हायलन्सच्या संदर्भातली PhD असेल, तसंच वेपन्स आणि इक्विपमेंट संदर्भातलं मॅनेजमेंट असेल, इकॉलॉजी असेल त्यातला डिप्लोमा असेल, मॅनेजमेंट सायन्सचा डिप्लोमा असेल, PhD त्यात करणं असेल, या सगळ्या ज्ञानांची भर त्यांच्या पडत गेली आणि त्यांचं कार्य या क्षेत्रात आणखी निखारत गेलं. त्यांनी अनेक पुस्तकंही लिहिली आहेत. 12 पुस्तकांचं प्रकाशन झालं आहे, पैकी एका पुस्तकाचं प्रकाशन तर थेट अमेरिकेत झालं आहे. ब्लूमिंग्टन इथे युनिव्हर्सिटीमध्ये या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. रिटायरमेंटनंतरही त्यांनी डिपार्टमेंट ऑफ डिफेन्स अँड स्ट्रॅटेजी स्टडीज युनिव्हर्सिटी ऑफ पुणेमध्ये आपलं कार्य सुरू ठेवलेलं आहे. तिथंही ज्ञानदानाचं कार्य ते करत आहेत. ते नॅशनल प्रेसिडेंट आहेत फोरम फॉर इंटिग्रेटेड सिक्युरिटी ऑफ इंडिया या संस्थेचे, तसंच समर्थ भारत व्यासपीठाचे ते नॅशनल कन्व्हेनर आहेत. ते अकॅडमिक इतक्या गोष्टींशी जुळलेले आहेत, इतक्या इन्स्टिट्यूशनशी जुळलेले आहेत की अनेक ठिकाणी त्यांचा सल्ला घेतला जातो. त्यांचा सल्ला हा शिरसावंत्य मानून शिक्षण क्षेत्रातल्या अनेक निर्णयांवर त्यांची छाप पडलेली आपल्याला दिसते. 21व्या शतकात तरुणांनी कसं वागावं, त्या गोष्टींना कसं फेस करावं या संदर्भातले अनेक कार्यक्रम, अनेक संवाद थेट तरुणांशी ते साधत असतात, त्यातून त्यांना तयार करत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जसे या विषयावर ते बोलण्यासाठी आपल्याकडे आलेले आहेत, अशा अनेक विषयांवर, मग ते सेमिनार असतील, इंटरॅक्शन्स असतील, वेगवेगळ्या विषयांचं गव्हर्नन्स असेल, सिक्युरिटी असेल, इंटरनॅशनल रिलेशन्स असेल, अशा विविध विषयावर व्याख्यान देण्यासाठी ते संपूर्ण भारतभर आणि संपूर्ण जगभर फिरत असतात. आज आपलं सौभाग्य आहे की ते आपल्या सोबत आहेत. मी पेंडसे सरांचाही थोडक्यात आपल्याला परिचय करून देतो. श्री रामचंद्र नंदन पेंडसे. खरं मला ह्या सगळ्यांचं खूप कौतुक वाटतं की यांचा परिचय अजूनही करून द्यावा लागतो. ते कुठेही स्वतःच्या नावाचा बडेजाव या सगळ्याच प्रतिष्ठानच्या लोकांचं मला एक कौतुक वाटतं. कधीही असं
नावाचा उल्लेख म्हणा किंवा स्वतःची प्रसिद्धी यासाठी कधीही लोक मला हे पुढे आलेले दिसले नाही. त्यांच्या नावाच्या खाली तुम्हाला काय दिसेल तर मोबाईल नंबर दिसेल. मोबाईल नंबर तोच देऊ शकतो इतरांना ज्याला काम करायचं आहे. बाकी काम टाळणारे तुम्हाला मोबाईल नंबर कधीच देणार नाहीत. या सगळ्यांच्या नावाखाली मी मोबाईल नंबर नेहमी बघितले जिथं जिथं त्यांनी स्वतःचं नाव प्रसिद्ध केलं आहे तिथं. सर, कंपनी सेक्रेटरी म्हणून बृहन महाराष्ट्र शुगर सिंडिकेट तसंच फिनोलेक्स अशा दोन्ही कंपनीत त्यांनी आपली सेवा दिलेली आहे. तसंच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ विठ्ठलवाडी नगरचे ते कार्यवाह म्हणून कार्य बघतात आणि अर्थात स्वानंद जनकल्याण प्रतिष्ठानचे ते कोषाध्यक्ष आहेत. तर मी पेंडसे सरांना विनंती करेन की आजच्या दोन्ही पाहुण्यांचं त्यांनी पुस्तक देऊन स्वागत करावं. सर्वप्रथम मी त्यांना विनंती करेन की त्यांनी आजचे आपले प्रमुख पाहुणे श्री शारंग नातूजी यांना पुस्तकाची ही प्रत देऊन त्यांचं स्वागत करावं. आपण टाळ्यांमध्ये त्यांचं स्वागत करूया. एक अभिनव पद्धती आहे प्रतिष्ठानची की स्वागत पुस्तक देऊन केलं जातं. इथंही पुन्हा एकदा विचार हँड ओव्हर केले जातात. मी त्यांना विनंती करेन त्यांनी आजच्या प्रमुख व्याख्यातांचंही या ठिकाणी स्वागत करावं. लेफ्टनंट जनरल दत्तात्रयजी शेकटकर यांचा सन्मान करत आहेत, स्वागत करत आहेत श्री पेंडसे. अशा या रुद्ध स्वागतानंतर मी पाहुण्यांना विनंती करेन त्यांनी दीप प्रज्वलनासाठी मंचाच्या डाव्या बाजूला यावं. काल आपण म्हणाल्याप्रमाणे या दीपाचे वेगवेगळी रूपं असतात आणि हे जे रूप आहे अगदी मांगलिक रूप, विचारांना आणखी पुढं नेणारं, विचारांना प्रकाशात आणणारं असं हे रूप आहे. हा प्रकाश सतत तेवत राहावा या आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा असतील. सन्माननीय व्याख्याते, सन्माननीय प्रमुख पाहुणे, स्वतः नातू सर यांच्या उपस्थितीत हा दीप प्रज्वलन सोहळा इथे आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं. तसंच या विचारांना आणखी पुढे नेणारा आणखी एक अभिनव एक प्रकार असतो या प्रतिष्ठानचा की दररोज एक गीत सादर होतं. ते गीतही विषयाला अनुसरून या व्याख्यानमालेला अनुसरून असतं, त्याचे बोलही तसेच असतात. श्री महेंद्र वाघ यांना मी विनंती करेन की त्यांनी या गीतासाठी मंचावर यावं. दरम्यान पाहुण्यांच्या हस्ते तजवीरींना या ठिकाणी पुष्प अर्पण केलं जातं. आपल्या भावना ते अर्पण करत आहेत तजवीरींना आणि तदनंतर मी विनंती करतोय श्री महेंद्र वाघ यांना की त्यांनी मंचावर येऊन आजचं गीत सादर करावं. श्री महेंद्र वाघ. आपुल्याच हातानी घडवू भवितव्याचे शिल्प नवे देशासाठी कर्तृत्वाचे सर्वस्वाचे दान हवे ग्लानी सारी झटकून टाकू चाली मध्ये वेग भरू पंथ चालता एकत्वाचा समतेचा ध्वज उंच धरू अभिमानाचा मंत्र जागवू कोटी कोटी जन घेऊ सवे देशासाठी कर्तृत्वाचे सर्वस्वाचे दान हवे
कर्तृत्वाला उदाहरण यावे, ममतेला यावी भरती, एकत्वाचे दर्शन भावे, अशी असावी सदा कृती, ज्योती हृदयी दिव्य जागवू, घरा घरातून लावू दिवे, देशासाठी कर्तृत्वाचे सर्वस्वाचे दान हवे, स्वार्थ लाभ अन शत्रुत्वाचे दर्शन ठाई ठाई घडे, समर्पणाचा भाव जागवू, मित्रत्वाने चोही कडे, व्यक्ति व्यक्तीची माला गुंफू, चला सांधुया सर्व दुवे, देशासाठी कर्तृत्वाचे सर्वस्वाचे दान हवे, समाज आहे देव आपुला, वारस आपण विजयाचे, मरुभूमीवर वसंत फुलवू, स्वप्न आपुले सृजनाचे, नव्या मनुचा रुचा सांगती, कर्तव्याचे मंत्र नवे, देशासाठी कर्तृत्वाचे सर्वस्वाचे दान हवे, गौरव मिळवू पुरुषार्थाने, नको कुणाची कृपा वृथा, पराक्रमाने आपण निर्मू, पिढ्या पिढ्यांची जय गाथा, दानवतेला पुन्हा देऊया, पराजयाचे धडे नवे, देशासाठी कर्तृत्वाचे सर्वस्वाचे दान हवे, आपुल्याच हातानी घडवू, भवितव्याचे शिल्प नवे, देशासाठी कर्तृत्वाचे सर्वस्वाचे दान हवे, देशासाठी कर्तृत्वाचे सर्वस्वाचे दान हवे। वाह, सर्वस्वाचे दान हवे। एकदा सर्वस्व द्यायला तुम्ही तयार झालात की मग वेळ काळ स्थळ याचं भान तुम्हाला राहणं शक्यच नाही। जिथं जिथं म्हणून संधी मिळेल तिथं तिथं या सर्वस्वातला एक एक कण एक एक क्षण तुम्ही देत राहता। मला वाटतं तुमची इथली उपस्थितीही
एक त्यातलाच भाग आहे. कारण या विषयावर तुम्ही कार्य करणाऱ्यांना ऐकण्यासाठी आलेले आहात. ऐकणारे असतील तरच बोलणारा बोलेल. विचार जेव्हा होईल तेव्हाच कृती होईल. म्हणून आजच्या या क्षणाचंही खूप महत्त्व आहे. हे सर्वस्व देण्यासाठीही तुम्ही इथं आल्याबद्दल प्रतिष्ठानच्या वतीनं तुम्हा सगळ्यांचं स्वागत तर आहेच, अभिनंदन पण आहे. प्रतिष्ठान अशा विचारांना तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी गेली 4 वर्ष प्रयत्न करत आहे. या 4थ्याच वर्षीचा हा तुमचा सगळ्यांचा प्रतिसाद खरोखरच आनंदून जावा असा आहे. पहिल्या वर्षीपासूनच सुरुवात होत होत हा प्रतिसाद वाढत गेला, कार्यक्षेत्र वाढत गेलं. फक्त विचार पोचवणं इतकंच नाही तर प्रत्यक्ष कार्यातूनही प्रतिष्ठाननं वेगवेगळे विषय घेऊन, कधी मुलांचं शिबिर घेणं असेल, उन्हाळी शिबिर, सुट्टीतलं शिबिर घेऊन त्यांना राष्ट्रीय कार्यामध्ये ओढण्यासाठी, त्यांना राष्ट्रीय कार्याचं महत्त्व सांगण्यासाठी विविध व्याख्यातांना तिथं बोलवून प्रात्यक्षिकं दाखवून त्यांना या सगळ्या गोष्टींची जाणीव करून देणं. म्हणजे अगदी छोटासा विषय मला आठवतो मागच्या 2 वर्षापूर्वीचा, की मला रहदारी या विषयावर मुलांशी बोलायला त्यांनी बोलवलं होतं. आणि आपल्याला कल्पना नसेल, 8-10 वर्षाची मुलं रहदारी या एवढ्या मोठ्या विषयावर एवढे विचारानं प्रगल्भ होते की कधी आपणही विचार करू शकलो नसतो. अशा काही गोष्टी त्यांच्या मनात असतात, त्या पुढे आणण्यासाठी अशी शिबिरं मला वाटतं खूप उपयोगाची ठरतात. अशी शिबिरं असतील, त्यांना सहलीसाठी म्हणून कुठं घेऊन जाणं असेल, सहलीच्या निमित्तानं इतिहास दाखवणं असेल, इतिहासातल्या व्यक्तींचं कार्य त्याची समज देणं असेल, त्या कार्यातून झालेला इतिहासाच्या जडणघडणीचा एक एक पाया त्यांना दाखवणं असेल, मला वाटतं हे खूप महत्त्वाचं कार्य तर आहेच आहे. प्रत्यक्ष कार्य करत असताना आजची गरज काय आहे हे ओळखूनही प्रतिष्ठाननं अनेक कामं हाती घेतलेली आहेत. मग अगदी मोबाईल, टी व्ही, कॉम्प्युटरच्या विळख्यात अडकलेले हे सगळे त्यांना या विळख्यातून बाहेर काढत त्यांना अशा ठिकाणी आणणं तर आहेच आहे. पण या सगळ्यांचा वापर होत असताना जो ई कचरा निर्माण होतो, ज्या गोष्टी उपयोगी नाही आहेत त्यापासून काही उपयोगी करता येईल का, याचंही त्यांना एक भान देणं हा कार्याचा भागही प्रतिष्ठान करतं. अशा क्षेत्रामध्येही गेले अनेक महिने या प्रतिष्ठाननं काम केलेलं आहे आणि त्याला भरपूर प्रतिसाद तुम्हा सगळ्यांनी दिलेला आहे, त्यासाठी धन्यवाद आहेच आहेत. शिवाय महिलांसाठीही अनेक आयोजनं प्रतिष्ठाननं केलेली आहेत. पुढेही महिलांसाठी, मुलांसाठी, युवकांसाठी अनेक उपक्रम राबवण्याचा त्यांचा मानस आहे आणि त्यांना खात्री आहे तुमच्या सगळ्यांच्या सहभागाची, तसंच हा सहभाग अतिशय सक्रिय असेल याची देखील. तर ही थोडक्यात प्रतिष्ठानविषयीची जी गोष्ट आहे तुमच्यापर्यंत मी मुद्दाम पोहोचवली, कारण सुरुवातीलाच मी म्हणाल्याप्रमाणे हे स्वतः फक्त कार्य करत असतात. कार्याचा कुठेही बडे जाव नाही, कुठेही प्रचार नाही, म्हणून ही 2 मिनटं मुद्दाम तुमची आणि प्रमुख व्याख्यात्यांची घेतली. आता मात्र मी थेट निमंत्रित करतो आहे आजच्या व्याख्यानासाठी आलेल्या माननीय श्री लेफ्टनंट जनरल दत्तात्रयजी शेकटकर यांना. आपल्याला माहितीच आहे आजच्या त्यांच्या व्याख्यानाचा विषय आहे नक्षलवादाचे आव्हान. मी तुमच्या प्रचंड टाळ्यांमध्ये त्यांचं स्वागत करतो आहे. स्वानंद जनकल्याण प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केलेल्या ह्या व्याख्यानमाळेत ह्या प्रांगणात सुशोभित माझ्यापेक्षा श्रेष्ठ आणि माझ्यापेक्षा ज्येष्ठ आपल्या सर्वांचा मी आभारी आहे. आपण मला संधी दिली ह्या कार्यक्रमात येण्याकरता. आणि आजचा जो विषय नक्षलवाद, ह्या विषयावरती जो काही माझा अभ्यास आहे, माझे अनुभव आहे, माझ्याकडे जी माहिती आहे, त्याचं निवेदन आपल्या समोर करायचं. अनेकदा आम्ही माझे जेव्हा व्याख्यान असतात भारतातल्या अनेक जागी, परराष्ट्रामध्ये पण जातो मी कधी कधी, भारतात बहुतेक मला लोक विचारतात की ह्या प्रकारच्या व्याख्यानमाळा असले हे कार्यक्रम
जास्त करून महाराष्ट्रात का होतात ह्याची दखल त्यांना आहे. आणि मी त्यांना अत्यंत नम्र भावाने विनंती करून सांगतो की पूर्ण भारतामध्ये महाराष्ट्र हाच एक भूभाग असा आहे ज्याच्याबरोबर राष्ट्र शब्द लागलेला आहे. ही वास्तविकता आहे. आणि ह्याकरता जे लोक ह्या मातीत जन्मतात, आपण इथे वाढतो मोठे, या वातावरणात आपण राहत आहे, इकडच्या लोकांमध्ये राष्ट्रीय भावना, राष्ट्रीय इच्छाशक्ती, राष्ट्रीयत्व ज्याला आपण म्हणतो, नॅशनॅलिटी, हे असणं एक स्वाभाविक गोष्ट आहे. आणि ह्याकरता लोकांना असं वाटतं की आपण या प्रकारचे कार्यक्रम केले पाहिजे. कारण की हीच काहीतरी मला वाटतं आपल्याला भेट आहे जी आपल्या तरुण पिढीला आपण पाठवतो आहे असल्या कार्यक्रमांच्या माध्यमाने. माझं सौभाग्य होतं की मला स्वातंत्र्यवीर सावरकर साहेबांचं दर्शन करायला संधी मिळाली, त्यांचा आशीर्वाद मी घेतला. 1965 युद्ध झाला होता, त्यांची तब्येत ठीक नव्हती, मुंबईला होते ते. मी दादरला कोणाकडे गेलो होतो आणि तिथे मला कळलं की सावरकर साहेब इथे जवळ राहतात, विवेकानंद मार्गेच्या पुढे. मी त्यांना विचारलं मी तिकडे जाऊन भेटू शकतो का, तर बहुतेक त्याला मनाई होती, कोणाला ते भेटू देत नव्हते. पण मी विनंती केली तिकडे लोकांना की आपण त्यांना फक्त एक सांगा की एक भारतीय सैन्यातला एक तरुण सैन्य अधिकारी आपला आशीर्वाद घेण्याकरता इथे आलेला आहे. आणि त्यांनी म्हटलं तुम्ही ताबडतोब त्यांना आणा इथे. आणि मला म्हटलं होतं की तुम्ही फक्त 5 मिनिटं त्यांच्यावर बसा, म्हटलं ते पण जास्त आहे, मला फक्त त्यांना नमस्कार करायचा आहे आणि बस, मला काही नाही घ्यायचं आहे, आशीर्वाद घ्यायचा आहे. 45 मिनिटं आम्ही दोघं वेदविषयावरते त्यांचे विचार मी ऐकले. माझं वय त्यावेळेला मुश्किलीने 23-24 वर्षाचं होतं, पण नंतर मी जेव्हा अभ्यास करत गेलो त्याच्यावरते तेव्हा कळलं की कोणते महान विभूती आपलं भाग्य आहे राष्ट्राचं की असे महान पुरुष आपल्याला मिळाले ज्याने आपलं मार्गदर्शन केलं, पूर्ण आयुष्याची आहुती दिली. आणि जे पण काही आपण सुख आज भोगतोय हे त्यांच्या कारणच आहे, त्या त्यांच्यासारख्या लोकांकरता. अशा व्याख्यानमाळेत येऊन काही बोलायचं ह्याच्याकरता मी खरंच स्वतःला भाग्यशाली समजतो. त्यांचे जे विचार 1935 त्यांनी लिहिलेले आहे ते आज पण जगामध्ये तितकेच उपयोगी आहे जितके त्यावेळेला होते. त्यांच्या विचारधारेवरते लोक PhD करतात आहे, आज परदेशामध्ये PhD करतात आहे लोक. आपल्याकडे दुर्दैव असं आहे की आपल्याकडचे बरेच लोकांना त्यांच्याबद्दल काही माहितीच नाही आहे. पण त्यांची विचारधारा, द थॉट प्रोसेस ऑफ वीर सावरकर इज रिलेव्हन्स इन 21st सेंचुरी, ह्या विषयावर ते अमेरिकेतले 2 विद्यार्थी PhD करून राहिलेले आहे. आपण कधी विश्वासच करू शकत नाही. मी स्वतः 2 विद्यार्थ्यांना गाईड करतोय. त्यांचा जो PhD विषय आहे, द प्रॉब्लम्स ऑफ नक्सलाइट्स अँड माओइझम इन इंडिया अँड द पॉसिबिलिटी ऑफ द स्प्रेड ऑफ द थॉट प्रोसेस एल्सवेअर, ही जी विचारधारा माओवाद नक्सलवाद ची विचारधारा जी आहे भारतामध्ये चाललेली आहे, ही जगातल्या इतर क्षेत्रामध्ये जाऊ शकते का? आणि जर ही विचारधारा तिथे गेली तर त्याचे दुष्परिणाम जगावरती काय होतील? आणि सर्व मोठे मोठे देशाचे विद्यार्थी आहे आणि ते राष्ट्र जे आहे सुपर पॉवर आहे असते. ह्याच्यावरतून आपल्याला एक अंदाज येतो की जेव्हा राष्ट्र मोठे होतात त्याच्या मागे फार त्यांना परिश्रम करावा लागतो, अभ्यास करावा लागतो. आणि तेव्हा ते राष्ट्र त्या पातळीवर पोहोचतात जिथे ते आज आहे. इट इज नॉट इझी टू बिकम अ सुपर पॉवर. आपण आता दीप प्रज्वलनाचा कार्यक्रम केला, हे एक औपचारिकता नव्हे. असं लोकांना वाटतं की एक औपचारिकता आहे,
एक सेरेमनी आहे, पण त्याची विचारधारा दुसरी आहे आणि ह्या विषयाचा संबंध त्याशी आहे. पंचभूत, पंचमहाभूत, पंचतत्व, त्याच्यावरती हे पूर्ण जग चाललेलं आहे, पूर्ण जीवन चाललेलं आहे. सहावा तत्वच नाही या जगात आहेच नाही. या पृथ्वी ज्याच्यावरती आपण बसलेलो आहे, आकाश ज्याच्या खाली आपण आहे, वायू ज्याच्याशिवाय आपण जिवंत राहू शकत नाही, जल जी वाऱ्यामध्ये आर्द्रता आहे, ह्युमिडिटी जी आहे, आणि पाचवा जो तत्व आहे पंचमहाभूतातला तो आहे अग्नी. अग्नीला आपण आमंत्रण घेतो, निमंत्रण देतो आणि त्याकरता आपण दीप प्रज्वलनाची कारवाई करतो. सायंटिफिक रिझन त्याला आहे, इग्नायटिंग द माइंड्स ऑफ द पीपल. ह्या विषयावरती आपले डॉक्टर कलाम साहेबांनी पुस्तक लिहिलं आहे, द विंग्स ऑफ फायर इग्नायटिंग द माइंड्स ऑफ द पीपल. आणि हीच विचारधारा त्यावेळेला स्वातंत्र्यवीर सावरकरांची पण होती. आणि त्यावेळेला ते म्हणता म्हणता म्हणाले की मला एकच काळजी आहे की येणाऱ्या काळामध्ये भारतावर जे सुरक्षात्मक चॅलेंजेस येणार आहे त्याच्यामध्ये आंतरिक सुरक्षा हा फार महत्त्वाचा विषय राहणार आहे. त्यांना काळजी होती त्यावेळेला की भारतातली आंतरिक स्थिती जी आहे इतकी विकट होणार आहे की सर्वात जास्त धोका आपल्याला आंतरिक सुरक्षेला आंतरिक लोकांपासूनच होणार आहे. आणि दुसरी त्यांची काळजी त्यांना होत होती की आपण कोणते शस्त्र वापरणार, कोणते विमानं वापरणार, कारण की जे लोक आपल्यामध्ये काम करणार आहे हे आपल्याकडचे जन्मात आलेले लोक आहे शशू, आणि त्यांच्यावर तुम्ही विमानं वापरू शकत नाही, मोठे शस्त्र वापरू शकत नाही. आणि ह्याकरता जो हा नक्षलवादचा जो आव्हान आहे, नक्षलवादचा जो प्रॉब्लेम आहे, हा एक फार मोठा विषय चाललेला आहे आजकाल. मागच्या 8 वर्षापासून सातत्याने भारताचे पंतप्रधान कमीत कमी वर्षातून 4 प्रत्येक संमेलनात म्हणतात की भारतीय सुरक्षेला सर्वात मोठा धोका जर कधी असेल तर तो नक्षलवादचा आहे. हे नक्षलवादी आहे कोण, ही वृत्ती आली कुठून, यांचा उद्देश काय, कोण यांना पाठिंबा देतो, यांचं अल्टिमेट ऑब्जेक्टिव्ह आहे काय. आपण कोणतेही विचार करा, सर्वात पहिले आपण वाद निर्माण करतो. घरामध्ये वाद होतात, वादविवाद होतात, आई वडिलांमध्ये होतात, मुलांमध्ये होतात, भावाभावात होतात, कोणत्या पण गोष्टीवरतून वाद सुरुवात झाला, त्या वादाला पतृत्व म्हणजे विवाद झालं, आणि मग ते इतकं वाढतं की शेवटी ते दोन्ही भाऊ किंवा नातेवाईक कोर्टामध्ये जातात न्याय मागण्याकरता. सो हा वाद आणि विवाद इज अ स्टेट ऑफ माइंड, ही मानसिकता तयार करते. आणि ही मानसिकता तयार झाल्यानंतर मग त्याचं जे मॅनिफेस्टेशन होतं, जे कार्यरूपामध्ये जे परिणत करतात, ते लोक शस्त्र वापरतात, दोरा, मारपीट, जाळपोट हे सगळं करतात ते लोक. पण त्याच्या मागे एकच हेतू होता आणि तो हेतू म्हणजे आम्हाला न्याय मिळालं पाहिजे. नेक्स्ट वन सर, नेक्स्ट लाईन. नक्षलवाद जो आहे हा 1967 भारतात उद्भवला. पश्चिम बंगाल आणि नेपाळच्या सीमाक्षेत्रामध्ये नक्षलबारी नावाचं एक छोटंसं गाव आहे, आता थोडं वाढलं आहे. 1967 मी त्यावेळेला मेजरच्या पदावरती काम करत होतो ईशान्य भारतामध्ये. तिथे काही गावकरी एकत्र झाले आणि त्या लोकांनी असा निर्णय घेतला की जे तिकडचे सावकार पैसेवाले मोठे जमीनदार लोक त्यांना त्रास देत होते, त्यांच्या जमिनी त्यांनी घेऊन घेतल्या त्या आपल्याकडे, आणि त्यांना उपाशी मारायची वेळ आली ती, त्या लोकांशी बदला घेण्याचं
आणि ह्याकरता त्यांनी त्या सावकार लोकांना मारायला सुरुवात केली तिथे. आणि ही घटना त्या नक्षलबारी गावामध्ये घडल्या कारण तिथून ते शब्द निघाला नक्षलबारी. बारी म्हणजे गाव बंगाली भाषेत. आणि त्यानंतर हळूहळू ही जी मारायची पद्धती आहे किंवा न्याय घेण्याची पद्धती आहे ही पूर्ण बंगालमध्ये पसरली. 1967 सुरू झाली ही मोहीम. 1969 ही मोहीम पूर्ण बंगालमध्ये पसरली. आणि त्यावेळेला ह्या नक्षलवादी वृत्तीला दुर्भाग्याने दुर्दैवाने काही कम्युनिस्ट पक्षाचे जे लोक होते त्यांनी पाठिंबा दिला. त्यांनी पाठिंबा दिला कारण त्याला असं वाटलं की आपण जे काम करतोय हे बरोबर आहे. तिथे एक विचारधारा तिथे निर्माण झाली आणि ते इतके मोठ्या ह्याच्यावरती पसरले बंगालमध्ये की मोठे मोठे उद्योगपती जिथे होते मोठे मोठे व्यवसायी होते ते बंगाल सोडून पळून लागले त्यावेळेला. आणि बंगाल इतका उद्योगप्रधान प्रांत असल्यानंतरही तिथून लोक पळाले. व्यवसाय त्यांनी बंद केला आणि दुर्दशा तिथे निर्माण झाली. आणि त्यानंतर हळूहळू करता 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 गरिबी तिथे वाढली. कामं मिळत नव्हते आणि कम्युनिस्ट पक्षाला तिथे फार पाठिंबा मिळाला. तर त्यांनीच ही समस्या निर्माण केली आणि त्या लोकांना पाठिंबा देण्याकरता त्या लोकांना न्याय मिळवण्याकरता आम्ही संघर्ष करतोय ह्या ह्याच्यावर त्यांनी लोकांची मदत घेतली. आणि तो हा कर्करोग नक्षलवादचा जो कर्करोग आहे माझा लेख आहे याच्यावरती नक्षलवादचा पसरता कर्करोग कॅन्सर द कॅन्सरस ग्रोथ ऑफ नक्सलिझम इन इंडिया. त्यावेळेलाच आंध्र प्रदेशमध्ये इथे आता तेलंगणा एक नवीन राज्य मागायची चळवळ तिथे चालू आहे तिथे पण नक्षलवादी तयार झाले. बंगालचे नक्षलवादी होते त्यांच्या उद्भवण्याचं कारण होतं जे सावकार लोक ज्यांनी पैसे त्यांना दिले होते त्यांनी अत्याचार केलं ह्याकरता त्यांच्यावरून बदला घेण्याकरता त्यांनी हे काम केलं. परंतु आंध्र प्रदेशमध्ये जे नक्षलवादी तयार झाले हे तेलंगणा रिजनमध्ये तयार झाले. जातीविवाद मोठ्या घराचे लोक त्यांनी जो लोकांवरती अत्याचार केला होता हे वारं तिथे पसरलं कुठे बंगाल कुठे आंध्र प्रदेश पण ते वारं तिथे पसरता पसरता 1968-1969 हे आंध्र प्रदेशमध्ये आलं आहे. त्यावेळेला मी मेजरच्या पदावरती काम करत होतो आंध्र प्रदेशमध्ये आणि पूर्ण आंध्र प्रदेश पेटलं होतं. त्यावेळेला सैन्य लावण्याकरची गरज तिथे होती आणि ह्याकरता मी आंध्र प्रदेशचे जे शासन होतं राज्य शासन त्याच्यामध्ये आणि भारतीय सैन्याच्यामध्ये लियाझोन ऑफिसर बिटवीन द आर्मी अँड द गव्हर्नमेंट हे मी काम करत होतो म्हणून मला ती पूर्ण माहिती होती. मी मुद्दामून मध्ये मध्ये 2-3 वाक्य कधी इंग्लिशचे बोलतो आहे कारण की पुण्यात अशी लोकांना कल्पना आहे की ज्या व्यक्तीला इंग्लिश बोलता येत नाही त्याला अक्कल नसते. म्हणून मी मुद्दामून तुम्हाला 1-2 वाक्य सुरूमध्ये इंग्लिशमध्ये बोलणार आहे. ती थोडी बहुत आहे. ही जी विचारधारा आंध्र प्रदेशमध्ये पसरली ही बेसिकली तेलंगणा रिजनमध्ये आली होती. मग हळूहळू ते वारं आंध्र प्रदेशमधून विदर्भामध्ये आलं आपल्या महाराष्ट्रामध्ये. आणि तिकडे पण मागासलेले लोक होते. जेव्हा आंध्र प्रदेशचं शासन आणि पोलीस त्या लोकांचा पाठलाग करायचा तेव्हा ते विदर्भामध्ये येऊन राहायचे स्थानिक लोकांची मदत घेता आणि मग परत ते आंध्र प्रदेशमध्ये जात होतं. असं करता करता हा कर्करोग विदर्भामध्ये आला आणि बंगालमधून हा कर्करोग बिहारमध्ये आला. बिहारमध्ये जे नक्षलवादी होते उच्च वर्णाचे जे ठाकूर लोक तिथे असतात किंवा ब्राह्मण लोक असतात ते खालच्या लोकांना तुम्हाला जीवनाचा अधिकार नाही हेच गृहित धरून चालत होते.
ती क्रूरता मी पाहिलेली आहे बिहारमध्ये पण. की कुणी मोठा व्यक्ती असेल त्याच्या घरासमोरून लहान वर्गाचा मनुष्य डोक्यावरती टोपी न लावता किंवा टावेल न ठेवता तो निघाला तर त्याला ते मारायचे. तुझी हिम्मत कशी झाली माझ्या घराच्या समोरून निघायची? आणि फार जुनी गोष्ट नाही आहे ही, 1978 गोष्ट आहे. तिथे मग हा नक्षलवादी पसरला आणि तो नक्षलवाद पसरण्याचं कारण होतं की जे खालच्या वर्गाचे लोक, ज्याला आपण खालच्या वर्गाचे लोक म्हणतो, लोक कोणी खालच्या वर्षावरच्याच नसतात पण अशी आपली कल्पना आहे, त्या लोकांनी हे उच्चवर्णीय लोकांबरोबर बदला घेण्याकरता त्यांनी बंदुकी हातामध्ये घेतल्या. आणि तोच नक्षलवादचा कर्करोग मग नंतर झारखंडमध्ये पसरला. आज जे छत्तीसगड प्रांत आहे त्या अगोदर मध्य प्रदेशचा हिस्सा होता. छत्तीसगड तिवण होतं आता काहीच वर्ष अगोदरची गोष्ट आहे. आणि तिथे आदिवासी लोक जे होते, जे वनवासी लोक, त्यांच्या जमिनी घेतल्या गेल्या, त्यांचं जे जीवनचर्या करायचे ते काम होतं त्यांचं, जंगलामध्ये जायचं, बांबू कापायचे, मऊ एकत्र करायचा, बिडीचे पानं तोडायचे आणि ते आपलं उदरपोषण करत होते. पण त्याच्यावरती जेव्हा त्यांनी कंट्रोल लावला मग त्या आदिवास्यांनी एकत्र होऊन कम्युनिस्ट लोकांनी त्यांना म्हटलं की हा तुमच्यावरती अत्याचार होतो आहे, ह्याच्याकरता तुम्ही बंदुकी उचला आणि तुम्ही शासनाची भांडा, आम्ही तुमची मदत करू. असं हळूहळू करता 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 हा कर्करोग आजच्या दिवशी 13 राज्यात पसरलेला आहे. भारताच्या 13 राज्यामध्ये नक्षलवादचा कर्करोग पसरलेला आहे. आंध्र प्रदेश, उडिसा, विदर्भ, महाराष्ट्र, छत्तीसगड, झारखंड, बिहार, बेंगॉल, यूपी आणि आता 15-20 दिवस अगोदर जी मला माहिती मिळाली आहे की नक्षलवादी वृत्तीचे लोक आता केरळापर्यंत पोहोचलेले आहे. तर राईट फ्रॉम नेपाळ, ते म्हणतात पशुपटी टू तिरुपती, हा एक रोग पसरलेला आहे. आणि फक्त 4 वर्ष अगोदर एक घटना घडली दुर्दैवानी. केंद्रीय शासनाला कम्युनिस्ट पक्षाचा पाठिंबा होता, त्यांच्या पाठिंब्याने ते सरकार शासन झालं होतं UPA वर. आणि त्यावेळेला ह्या लोकांनी एक मोठी मीटिंग घेतली रामलीला मैदानवरती दिल्लीला, आणि सगळ्या राज्यातले जे कम्युनिस्ट पक्ष नक्षलवादी लोक आले तिथे, आणि त्या दिवशी त्यांनी घोषणा केली की आजपासून आम्ही सर्व स्वतःला माओवादी म्हणणार. सो नक्सलाइट्स बिकेम माओवादी. नक्सलवाद हा माओवाद झाला फक्त 1 तासाच्या आतमध्ये. अन्यथा जे आंध्र प्रदेशमध्ये जे नक्सलवादी काम करत होते त्यांचा संबंध बिहारशी काही नव्हताच, भाषा नाही, वृत्ती नाही, काहीच नाही, समस्या वेगळ्या होत्या. विदर्भामध्ये जे नक्षलवादी होते त्यांचा काही संबंध उडिसाशी नव्हता. परंतु ते नक्षलवादी अचानक 11 वाजता सकाळी रामलीला मैदानवरती स्वतःला त्यांनी माओवादी म्हटलं आणि त्यांना युनिटी मिळाली. युनिटी ऑफ कमांड, युनिटी ऑफ पर्पज. आणि ही माओवादी वृत्ती जी होती ही चीनमधून आलेली होती नेपाळच्या मार्गाने. कुठे एक लहान गावातून उद्भवलेली लहानशी कुव्यवस्था, ज्याला आपण म्हणतो लहानसा एक प्रॉब्लेम, इतक्या मोठ्या वेळेवर ते पसरला येतो. आणि सातत्याने 1967 पासून प्रत्येक राज्यशासन हेच म्हणतंय की आम्ही सक्षम रूपाने, सफल रूपाने नक्षलवादाचा खात्मा करणार आहे. आम्ही हे नक्षलवादी मारलेले आहे, आम्ही हे केलेलं आहे, आम्ही ते केलेलं आहे. पण तो कर्करोग हळूहळू पसरत चाललेला आहे. आजची वास्तविकता काय आहे की नक्षलवादचा जो कर्करोग आहे हा एक कॉटेज इंडस्ट्री झाला आहे, लघु उद्योग तयार झालेला आहे. ही वास्तविकता आहे. पैसे कमवायचा एक धंदा झालेला आहे. कारण की आपल्याकडे एक सिद्धांत आहे, गौरदेंचा एक सिद्धांत आहे, अ कंटिन्यूड व्हायलन्स
if allowed to progress, becomes a means of sustenance. तर कोणतेही चुकीचं काम आपण समजा करायला सुरुवात केली आणि त्यात आपल्याला थोडीशी सफलता मिळाली तर ते आपल्या दैविक जीवनचर्येचा एक निदान होतो आणि पैसे कमवायचं एक साधन तयार होतो आहे. ह्याकरता माझी अशी मान्यता आहे की आतंकवाद, कुटीरवाद, अलगाववाद, माओवाद, नक्षलवाद आजच्या दिवशी हे कॉटेज इंडस्ट्री झालेले आहे, लघुउद्योग झालेला आहे, पैसे कमवायचे. तुम्ही कोणता उद्योग लावायला जा, छत्तीसगडमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये, कुठेही तुम्ही जा, तुम्हाला सिक्युरिटी म्हणून द्यावा लागतो. तसे आपल्याकडे इथे काही लोक देतात जे अनधिकृत कामं करतात लोक, ते हप्ता कुणाला देतात तुम्हाला माहिती आहे, माझ्यापेक्षा जास्त, आणि त्यांच्या संरक्षणामध्ये हे कामं करतात. ठीक त्याचप्रमाणे मोठे मोठे उद्योगपती, व्यवसायी, जंगल माफिया, लँड माफिया, हे त्या नक्षलवाद्यांच्या संरक्षणामध्ये कोटीन कोटी रुपये कमवत आहे. तो पैसा शासनाला जात नाही, त्यातला फक्त 1-2% नक्षलवाद्यांकडे जातो आणि बाकी पैसा ते कमवतात. तर नक्षलवाद, माओवाद हा फक्त उद्योग झालेला नाही, हा उद्योगपती लोकांचा एक मोठा उद्योग तयार झालेला आहे. ही वास्तविकता आहे, ते मान्य नाही करणार. नाही नाही, ते काही माहिती म्हणतात आहे, मी स्वतः हे केसे धरलेले आहे. हजारो पाऊंडचा ट्रान्झॅक्शन दुसऱ्या देशामध्ये झालेला आहे आणि जेव्हा ते डॉक्युमेंट माझ्याकडे आले, मी त्यांना विचारलं, पहिले कोणी सांगत नाही की मी पैसा दिलेला आहे, कोणी पण म्हणत नाही. पण जेव्हा मी तिथपर्यंत पोहोचलो, त्यांना मी विचारलं, हा पैसा तुम्ही का दिला आणि कुठे दिला? पहिले त्यांनी म्हटलं, नाही आम्ही दिलेलं नाही. मग म्हटलं, पहा तुम्ही खोटं बोलाल ना तर मग मला पण दुसरं काहीतरी करावं लागेल. आणि मग ते आले, आम्ही काय करणार, ते आम्हाला जगू देत नाही म्हणून मी हा पैसा देतो त्यांना. मी त्यांना म्हटलं, तुम्ही एक 98,000 pounds 98,000 pounds एक डॉक्युमेंट माझ्याकडे आला होता, एक कॅम्पमध्ये आम्ही छापा मारला होता. म्हटलं, तुम्ही 98,000 pounds हा पैसा तुम्ही भारतात दिलेला नाही आहे, 100% हा पैसा तुम्ही त्या देशामध्ये दिलेला आहे जिथे पाऊंड ही करन्सी त्या देशातली आहे. तुम्ही 98,000 pounds त्यांना दिलेले आहे, त्यातले त्यांनी फक्त 8,000 pounds वापरले शस्त्र घेण्याकरता आणि बाकी 90,000 त्यांनी कुठेतरी गेले. आम्हाला त्यांच्याशी युद्ध करायकरता अजून 10 वर्ष लागतील. म्हणजे भारतीय शासनाचा एक भाग त्यांच्याशी युद्ध करतो आहे, दुसरा भाग त्यांना प्रोत्साहन देतो आहे. ही वृत्ती तयार झालेली आहे, ही वास्तविकता आहे आज. आणि सगळे पुढारी मोठे मोठे लोक म्हणतात, आम्ही सक्षमपणे युद्ध करू, पाठिंबा तेच देतात आहे त्याला, पक्षाकरता किंवा काही करता. इथे कुणी राजनीतिक विचारधारेचे लोक असतील, मला क्षमा कराल, पुण्यातला राहणार आहे म्हणून जरा चुकीच्या सवयी लागतात आम्हाला, जरा स्पष्ट बोलायची सवय लागलेली आहे आणि सत्य बोलायची सवय लागलेली आहे. मी दिल्लीमध्ये काम करत होतो तेव्हा मला अचानक आपल्याकडे जे पुढारी तिथे होते, संरक्षण मंत्रालयामध्ये मला जावं लागत होतं रोज संरक्षण मंत्री साहेबांकडे, त्यांना सांगायला, साहेब काल जगामध्ये हे झालं, परवा हे झालं, त्या कारण बहुतेक असं मला वाटतं. त्यांनी विचारलं, जनरल साहेब आप बहुत लंबी बात करते, हमेशा 2 साल 5 साल 6 साल की बात करते हैं आप. म्हटलं, सर मेरा काम ही वो है, वो मेरा जॉब है, मुझे करना पड़ता है. कल क्या होगा इसको किसको मालूम है? बोला, सर वो आपको मालूम है. कैसे मुझे मालूम है? बोला, कल आप इस कुर्सी पर बैठेंगे कि नहीं ये आपको ही पता है, किसी और को पता ही नहीं होता है. तिरागोल एकदम. तुम्हाला काय वाटतं मी बाहेर? म्हटलं, नाही. म्हटलं, सर माफ करा, मी जरा पुण्याचा आहे, स्पष्ट बोलायची सवय आहे मला, चुकलं असेल क्षमा करा तुम्ही मला. पण तुम्ही जर उद्या ह्या खुर्चीवरती नाही बसला तर तुम्ही मोठ्या खुर्चीवरती जाल, तुम्ही कुठेतरी पंतप्रधान व्हाल. खुश झाले ते, होऊ शकतं. म्हटलं, हो काही होऊ शकतं असं का? म्हटलं, हे पण गुण मी पुण्यामध्ये शिकलेले आहे, सत्य बोलायचं आणि सारवासारवी करायची. परंतु वास्तविकता हे आहे की ज्या लोकांना, ज्या पक्षाला, ज्या व्यक्तीला, ज्या पदाधिकारीला हीच काळजी लागली आहे की तो उद्या काय करणार आहे, तो राष्ट्राचं 15 वर्षानंतर 50 वर्षातून काय होईल त्याची काळजी कोण करेल? हे आपण करतो.
त्यांना जी काळजी नसते आणि ह्याकरता हा जो कर्करोग आहे हा वाढत चाललेला आहे. आज भारताच्या 40% भूभागामध्ये भारतीय शासन कामच करत नाही. 40% लँडमास ऑफ इंडिया तिथे भारतीय शासन चालत नाही. कायदा कोणाचा चालतो? नक्षलवाद्याचा, बंदुकीचा, ह्या लोकांचा काम चालतं आहे. कारण तिथे शासन व्यवस्था पोचतच नाही आतमध्ये. शासन म्हणजे काय? शाळेतला स्कूल टीचर, पोलिसचा अधिकारी, डॉक्टर, कंपाऊंडर, पोस्ट ऑफिस, हे म्हणजे शासन ना. हेच शासनाचे अधिकारी, हे तिथे कामच करत नाही. मी एका प्रांताच्या गव्हर्नरवर गेलो, ते सैन्याचे होते. ते म्हणत होता, तू ये माझ्याकडून, चल आपण चालू. अबुजमार नावाची जागा आहे छत्तीसगडमध्ये, मोठा क्षेत्र आहे, वनवासी क्षेत्र आहे तो. आम्ही हेलिकॉप्टर तिथे जात होतो पाहता पाहता. ते म्हणे आपण तिथे उतरू. म्हटलं तर तुम्ही उतरू नका इथे, प्लीज डोंट लँड डाऊन हिअर. काय होईल? म्हटलं पहिल्यांदा भारतीय शासन तिथे उतरेल हेलिकॉप्टरने आणि ते दगडं फेकतील आपल्यावर. ते आणि त्या लोकांना सांगितलं आहे की भारतीय शासन जेव्हा पण जंगलामध्ये येतं ते हेलिकॉप्टरनेच येतं. आणि ही त्यांची माहिती त्यांना पटली तर हे दगडं फेकतील आपल्यावर. ते ही जगातली वास्तविकता आहे, भारतातली वास्तविकता आहे. आपण एक भारताच्या अवतीभोवती, नाही सर प्लीज दास, आपण हे पहा हा जो नक्षा तुम्हाला दाखवलेला आहे त्याच्यामध्ये भारतीय स्थिती पहा. ह्या पूर्ण क्षेत्रामध्ये पिवळ्या रंगाने भारताचा नक्षा आहे. भारताचं जे हे एक सेंटर ऑफ ग्रेव्हिटी ज्याला म्हणतो, ह्याच्या अवतीभोवती पूर्ण हिंद महासागर इतर क्षेत्रामध्ये. करेक्ट, आपल्या अवतीभोवती तुम्ही पहा, चीन आपला शत्रू आहे, आसियान खाली जे 11 राष्ट्र तिथे आहे तिथे चळवळ चाललेली आहे. थायलंडमध्ये काय चाललं आहे आपण पाहताय रोज टीव्हीवरती, मलेशियामध्ये काय चाललं आहे, सिंगापूरला काय चाललेलं आहे, ईस्ट आफ्रिकन रिम ज्याला म्हणतोय IOR, इथे फार भयानक परिस्थिती निर्माण झालेली आहे. मध्य पूर्वमध्ये काय चाललं आहे आपल्याला माहीत आहे, इराण, इराकमध्ये सगळ्या तिकडे कोण कोणाला मारतंय, त्याच लोकांना त्या ते लोकच मारतात आहे. अनफॉर्च्युनेटली ही वास्तविकता आहे. द लार्जेस्ट नंबर ऑफ पीपल इन द वर्ल्ड आर बिंग किल्ड बाय द सेम कम्युनिटी, त्यांचेच लोक त्यांना मारतात आहे. पाकिस्तानमध्ये पहा, ऑन ॲव्हरेज प्रत्येक दिवशी कमीत कमी 110 लोक मरतात आहे. त्यांचा काही युद्धाशी संबंधच नाही आणि त्यांना तेच लोक मारतात आहे. आणि आपण त्याच्यामध्ये सेंटरमध्ये आपल्या अवतीभोवती 4 राष्ट्रांकडे अणुबॉम्ब आहे, आपले शेजारचे लोक आहेत ती. आणि इतक्या पूर्ण भयानक परिस्थितीमध्ये आपल्याकडे नक्षलवाद, आतंकवाद, अलगाववाद, फुटीरवाद, हे सगळे वाद भारतामध्ये आहे. हे कुणी केलेलं आहे? आपण प्रत्येकदा म्हणतो आमचे शत्रू करतात, पण जवळपर्यंत तुम्ही त्यांना संधी देणार नाही त्यांना हे सगळं करायची सफलता मिळेल कशी? आपल्याकडे मनुस्मृतीचा एक सिद्धांत आहे, बाह्य विपत्ती बाह्य प्रतिव्यापा. ते इंग्लिशमध्ये कुणीतरी म्हटलं होतं, ते प्रसिद्ध झालं. दुर्दैवाने आपल्याकडे संस्कृतमध्ये लिहिल्या कारण लोकांना कळत नाही, आपण त्याचा अभ्यासच केला नाही. बाह्य विपत्ती बाह्य प्रतिव्यापा, दॅट इज द एक्सटर्नल थ्रेट्स अबेटेड फ्रॉम एक्सटर्नली, बाहेरून येणारे आक्रमण ज्याला प्रोत्साहन बाहेरूनच मिळतं. एक्सटर्नल थ्रेट्स अबेटेड इंटरनली, बाहेरून येणारा धोका, बाहेरून येणारे आक्रमक ज्यांना प्रोत्साहन आतमधून मिळतं इंटरनली. आ बैल मुझे मार. तिसरा आहे इंटरनल थ्रेट्स अबेटेड एक्सटर्नली. नक्षलवाद ईशान्य भारतातला हा चाललेला आहे, हा सगळा आता इंटरनल थ्रेट्स आहे, पण त्याला आता पाठिंबा बाहेरून मिळतोय, इतर देशांमधून मिळतोय. आणि इंटरनल थ्रेट्स इंटरनली अपेटेड. नक्षलवाद हा त्यातलाच एक हिस्सा आहे. आपल्याकडे चारही प्रकारचे जे धोके भारतामध्ये निर्माण झालेले आहे, पाकिस्तान, चीन, हे एक्सटर्नल थ्रेट्स आहे. परंतु काश्मीरमध्ये चाललेला आतंकवाद, पंजाबमध्ये आतंकवाद चाललेला आहे, हा जरी आतंकवाद आपल्याकडून निर्माण झालेला आहे त्याला पाठिंबा बाहेरून मिळालेला आहे. ईशान्य भारतातली फुटीर वृत्ती जी आहे, अलगाव वृत्ती आहे, ग्रहयुद्ध जो चाललेला आहे तिथे 40 वर्षापासून आपण तिथे युद्ध करतोय, त्यांना स्वातंत्र्य हवं आहे भारतापासून, आपण ते स्वातंत्र्य देऊ शकत नाही. त्यांना पण पाठिंबा चीनकडून येतोय. आणि नक्षलवाद जो आहे, माओवाद जो आता झालेला आहे, ह्यांना पण पाठिंबा आता चीनकडून येतोय आणि पाकिस्तानकडून येतोय आणि काही मध्यपूर्व देशातले काही देश आहे तिथून पैसा येतोय हा. सो नक्षलवाद इज नो मोर
माओवाद कम्युनिस्टवाद नो इट इज द इंटरनल डायमेंशन ते मानले आहे. अभ्यांतर उद्विपत्ती अभ्यांतर प्रतिव्यापार ही वास्तविकता झाली आहे. आणि मी आता आंध्र प्रदेशमध्ये गेलो होतो तिथे गावागावामध्ये आपण हे बॅनर्स तिथे लावले आहे, तिथे घराघरामध्ये लहानसे पोस्टर लागलेले आहे, नारे दिलेले आहे आणि तो नारा आहे लाल किले पर लाल निशान, लाल किले पर लाल निशान. मी तिथे विचारलं लोकांशी अभ्यास केला ते म्हणतात नाही नाही काही हरकत नाही, पण जेव्हा मी त्याचं पूर्ण विश्लेषण केलं तेव्हा कळत आहे की हा लाल किला तोच लाल किला आहे जिथे दरवर्षी 15 ऑगस्टला भारताचे पंतप्रधान राष्ट्राला उद्बोधन करतात 15 ऑगस्टच्या दिवशी सेम रेड फोर्ट, आणि त्या रेड फोर्टवरती ते लाल झेंडा पाहायला मागतात आहे. म्हणजे दिस नेशन विल बी टेकन ओव्हर बाय द कम्युनिस्ट फिलॉसॉफी ऑफ गव्हर्नन्स. कुठून एक लहानशा गावातून सुरुवात झालेला नक्षलवादी कर्करोग हा कुठपर्यंत पोहोचलेला आहे आणि वाढत चाललेला आहे दिवसेंदिवस. आणि ह्याच्याकरता कारणीभूत जे लोक आहे ते शासनात बसलेले लोकच आहे, दुसरे नाही आहे. नेक्स्ट क्वेश्चन. कॉन्फ्लिक्ट जेव्हा आपण म्हणतो कोणत्याही देशात हे कॉन्फ्लिक्टची स्थिती असते. खाले व्हल्नरेबल सोसायटी आहे, या पूर्ण समाजामध्ये लोक घाबरलेले आहे. सकाळचं जेवण मिळालं संध्याकाळी काय होईल आपल्याला माहीतच नसतं. माझा मुलगा किंवा मुलगी 12वी परीक्षेमध्ये 12व्या वर्गात शिकतात आहे तर मला रात्री झोप येत नाही आई वडिलांना. परीक्षेचे निकाल काय येतील आहे कारण की त्या पर्सेंटेजवरती हे डिसाईड केलं जाईल की त्यांना कोणत्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळेल. तो जो ग्रॅज्युएट झाला त्याला नोकरी मिळेल की नाही, नोकरी मिळाली तर त्याला नीट पगार तरी मिळेल की नाही मिळेल. सो नोबडी कॅन स्लीप, नोबडी इज हॅपी. वी आर व्हल्नरेबल टू अवर नीड्स. आपल्या ज्या आवश्यकता आहे त्याच्याकरता आपण व्हल्नरेबल आहे. वी आर व्हल्नरेबल टू अवर ग्रीड, आसक्ती की इतकं मिळालं पाहिजे आणि ते नाही मिळत आपल्याला झोप येत नाही रात्री. अँड वी आर व्हल्नरेबल टू अवर ब्रीड, आम्ही कोणत्या ह्याच्यात जन्मात आलो. सो वेन यू आर व्हल्नरेबल नोबडी इज हॅपी. ह्याच्याकरता दुसरा जो त्याचा कारण आहे इज इज द पॉप्युलर डिस्कंटेंट. मला पूर्ण खात्री आहे ह्या सभागृहामध्ये पण प्रांगणामध्ये पण अनेक लोक असतील असे जे सुखी नाही आहे. सुख म्हणजे आत्मेत आंतरिक सुख नाही आहे. काळजी असते की गेल्यानंतर जेवण तरी मिळेल की नाही, सुनबाई दारू उघडतील की नाही, मुलगा घरी आहे की नाही. सौभाग्यवती म्हणते तुम्ही तिथेच जा, व्याख्यान ऐकायला जा, तिथेच जेवा, त्यांच्याकडेच जात जा, लोकं घरात काम कोण करणार रे. सो नोबडी इज हॅपी इन द वर्ल्ड. ही वास्तविकता आहे आपल्या. मला पण हीच काळजी पडली आहे की मी इतक्या मोठ्या सभागृहामध्ये प्रांगणामध्ये बोलतो आहे, घरी गेल्यानंतर ते विचारतील जेवण करून आला की नाही आणि म्हणणार नाही का त्यांनी तुम्हाला जेवण नाही दिलं, व्याख्यान केलं तुम्ही तिथे, असं पण होतं ना. प्रत्येक लोकांना काळजी आहे. आणि ह्याच्यावर तू उर्दूत म्हटलं एक म्हण आहे उर्दूतलं की सीने में जलन दिल में ये तूफान सा क्यों है, सीने में जलन दिल में ये तूफान सा क्यों है, पुणे में हर शख्स परेशान सा क्यों है. नोबडी इज हैप्पी, कोणी सुखी नाही आहे. बट ए पॉप्युलर डिस्कंटेंट कंबाइंड विथ दी व्हल्नरेबल सोसायटी, जर कुणी बाहेरून येऊन त्यांना एकदा मार्गदर्शन केलं, डायरेक्शन दिलं, इट बिकम्स ए कॉन्फ्लिक्ट सिच्युएशन. कॉन्फ्लिक्ट तयार केले जातात आणि ह्या करता जे आपण म्हणतो जे रिक्वायरमेंट असतात ते अ कॉस्ट टू फाईट फॉर. कोणत्याही युद्धाकरता कोणत्याही कॉन्फ्लिक्ट करता कोणतं ना कोणतं कारण लागतं तुम्हाला. ते कारण जसं मी तुम्हाला सांगितलं की नक्षलवाडीमध्ये होतं ते साहूकारांशी बदला घ्यायचा, बिहारमध्ये होते ठाकूर लोकांशी बदला घ्यायचा, ब्राह्मणांशी बदला घ्यायचा, बंगालमध्ये उद्योगपतीशी बदला घ्यायचा, तेलंगणामध्ये नायडू रेड्डी या लोकांशी बदला घ्यायचा, विदर्भामध्ये इतर लोकांची बदला घ्यायचा, छत्तीसगडमध्ये आदिवासी लोकांचं होतं. कॉस्ट टू फाईट फॉर हे अत्यंत आवश्यक असतं. दुसरं असतं पॉप्युलर सपोर्ट. तुम्हाला पाठिंबा आवश्यकता पडतं. हे पॉप्युलर सपोर्ट देतं कोण? गावातले राहणारे लोक, जंगलात राहणारे लोक, त्यांना खायला जेवायला ही सगळी व्यवस्था त्यांना लागते. तिसरी आवश्यकता असती फेवरेबल टेरेन. जसं छत्तीसगडचा इलाका आहे, जंगल आहे, तुम्ही जाऊ शकत नाही, गाड्या जाऊ शकत नाही, पहाडी इलाका आहे, जपायला त्यांना जागा लागती. काश्मीरमध्ये मी काम केलं आहे आतंकवाद्यामध्ये. ह्या सगळ्या आवश्यकता त्यांना पडतात. इंटेलिजन्स की शासकीय पद्धती, सैन्य, पुलीस,
कानून कायदा व्यवस्था कोणत्या प्रकारचं काम करणार आहे येणाऱ्या काळामध्ये ही माहिती त्यांना अगोदरपासून लागते, म्हणजे तिथून ते पळतात ते ही पण आवश्यकता असते. आउटसाईड सपोर्ट म्हणजे ज्या राष्ट्रामध्ये तुम्ही कामं करताय त्याच्या शत्रू राष्ट्रांमधून तुम्हाला पैसा मिळाला पाहिजे, शस्त्र मिळाले पाहिजे, पाठिंबा मिळाला पाहिजे. जगामध्ये तुम्हाला तुमचा केस नेण्याकरता तिथे इच्छाशक्ती मिळाली पाहिजे. हा आउटसाईड सपोर्ट लागतो आणि ह्याला करताय. आणि सर्वात मोठा जो असतो तो प्रोपोगंडा. आपण टी व्हीवरती पहा, मानवाधिकार उल्लंघन आहे, हा आयोग काम करतो आहे, तो आयोग काम करतो आहे, पूर्ण शासनाला शिव्या द्यायच्या. जोपर्यंत ह्या कंडिशन होत नाही कोणतीही आंतरिक चळवळ कधी सफळ होत नाही. आणि मग ते म्हणतात की सोसायटी इज सिक, हा पूर्ण समाजच सिक झालेला आहे आणि ह्याच्याकरता शक्ती हे फार आवश्यक आहे. दुसरं आहे की शासन स्वतः, शासकीय स्थिती स्वतः हे एक व्हायलेंट स्टेट आहे. आणि व्हायलेन्स जेव्हा शासन करतं तर आम्ही पण करतो आहे. जसं आतंकवादी म्हणतात आहे किंवा नक्षलवादी म्हणतात आहे, आपण टी व्हीवरती पाहा जेव्हा त्यांचे लोक येतात बोलायला की तुम्ही आमच्यावरती अन्याय करताय, आम्ही तुमच्यावरती अन्याय करतोय. आणि ते म्हणतात की ट्रूथ अँड नोबिलिटी ऑफ द कॉज जस्टिफाईज आवर ॲक्शन, की आम्हाला काय हवंय ते घेण्याकरता आम्ही काय करू ते आम्हाला वाटतं हे उचित आहे. सो दिस इज द प्रॉब्लम, ही फिलॉसॉफी आहे. नेक्स्ट वन सर, कर्नाटकामध्ये पहा, गोल्ड माइन्स आहे, बॉक्साईड आहे, मिनरल्स आहे, एस्बेस्टॉस आहे, युरेनियमसुद्धा आहे, विदर्भामध्ये आहे, छत्तीसगडमध्ये माइन्स आहे, झारखंडमध्ये माइन्स आहे, बिहारमध्ये माइन्स आहे. हा पूर्ण क्षेत्र जो आहे हा खनिज प्रधान क्षेत्र आहे. आणि राष्ट्राची उन्नती करायकरता आपल्याला त्या खनिज पदार्थाला काढावं लागेल, उद्योग लावावे लागतील, पैसा लागावा लागेल आणि त्या पैशातून नफा करावा लागेल, लोकांना कामं मिळतील. आणि जर लोकांना कामं मिळाले, लोकांना जर पैसा मिळाला, मग ते जंगलात राहणार नाही ह्या भीतीच्या कारण त्यांना पाठिंबा देणारे लोक हे राजकीय तत्व आहे त्यांना ते मागासले ठेवून ठेवतात. आणि जोपर्यंत गुणवंत जे लोक इन्व्हेस्टमेंट करायला मागतात हे पाश्चात्य देश आहे, आपल्याकडचे उद्योगपती आहे, पैसा लावतील आहे. सो देअर फॉर दी वॉर बिटवीन दी मनी अँड द पॉवर्टी इज बिंग फॉट ऑन इंडियाज लँड. भारतीय भूभागावरते हा युद्ध अप्रत्यक्ष रूपाने केला जातो आहे, ही वास्तविकता आहे. हे 90% राजनैतिक लोक तुम्हाला सांगणार नाही. एक तर त्यांना माहितसुद्धा नसतं आणि माहीत जरी असलं तरी खरं बोलू शकत नाही, कारण की राजनीती, कूटनीती, पॉलिटिक्स, डिप्लोमेसी, राजनीती, कूटनीती आणि रणनीती, युद्धात्मक नीती, ह्याच्यामध्ये सत्य बोलणं म्हणजे आत्महत्या करण्यासारखं असतं. मी जेव्हा दिल्लीला होतो माझी वाटाघाटी चालत होते, आमच्या चीनला जायचं मी पण एकदा, आमच्या चीनबरोबर आमचे हे चालले होते शांती करार, तर आम्हाला त्यांनी 2-3 दिवस भाषण दिले, व्याख्यान दिले, नेवर स्पीक द ट्रूथ. म्हटलं मग आमच्या आईवडिलांनी मला चुकीचे शिक्षण दिलं लहानपणापासून, सत्य बोल, खोटू बोलू नको. त्यांनी म्हणते तुमच्या आईवडिलांनी जिकवलं ती गोष्ट आहे, पण राष्ट्राकरता तुम्ही सत्य बोलू नका. नेवर स्पीक द ट्रूथ, बिकॉज इफ यू स्पीक द ट्रूथ यू विल कमिट हाराकारी. हाराकारी इज दी जपनीज आर्ट ऑफ कमिटिंग सुसाईड. ह्याकरता तुम्ही पहा कोणताही राजनीतिक पक्ष सत्य कधी बोलत नाही, कधीच नाही. आणि जर त्यांचं कोणतं संभाषण वर्तमानपत्रामध्ये आलं ते म्हणजे नाही माझ्या म्हणण्याचा अर्थ तो नव्हता, ही वास्तविकता आहे. सो डोंट टेल द ट्रूथ, सो नोबडी विल टेल यू द ट्रूथ. पण ही वास्तविकता आहे, ही वास्तविकता आहे. आणि ह्याकरता त्यांची ऑर्गनायझेशन जी चालली आहे पूर्ण देशामध्ये, सेंट्रल कमिटी त्यांची आहे, इट्स लाईक ए पार्लमेंट, इट्स लाईक ए गव्हर्नमेंट. पूर्ण राष्ट्राला, भारताला त्यांनी 4-5 भागामध्ये वाटलेलं आहे. सेंट्रल रिजनल कमिशन आहे त्यांचं आहे, नॉर्दर्न स्टेट जे आहे उत्तरी भागातले आहे, साऊथ वेस्टर्न स्टेट जे आहे छत्तीसगडमध्ये मोठा आहे, आणि आता ते पुण्यामध्ये पोहोचलेले आहे, भोसरीमध्ये पोहोचलेले आहे, राधनगावपर्यंत पोहोचलेले आहे, चाकणमध्ये त्यांचे लोक आहे. कारण त्यांची अशी वृत्ती आहे की जंगलामध्ये तुम्ही आता पूर्ण आपलं साम्राज्य प्राप्त केलं आहे, आता तुम्ही शहराकडे वळा. कॅप्चर द इंडस्ट्रियल स्टेट ऑफ द नेशन, ह्याच्याकरता डोंबिवलीमध्ये तुम्हाला मिळाले, वसईला मिळालेले, मुंबईमध्ये मिळत आहे, बंगालमध्ये, आंध्र प्रदेशमध्ये, औद्योगिक क्षेत्रामध्ये जाऊन तुम्ही आपले कामं करा. हॅविंग कॅप्चर्ड द टेरिटरी इन इंटिरियर पार्ट ऑफ इंडिया, कॅप्चर द टाउनशिप. तर आपण पुण्यामध्ये बसून आपण निश्चिंत राहू शकत नाही. आत्ताच मागच्या वर्षीच त्या मुली धरल्या गेलेल्या आहे, तरुण विद्यार्थी धरले गेलेले आहे, विद्यापीठमध्ये शिकत होते आणि ते नक्षलाईट लोकांचे काम होते. आज सकाळीच वर्तमानपत्रामध्ये बातमी आहे की JNU मध्ये शिकवणारे प्रोफेसर ते त्यांचे मार्गदर्शक आहे.
So the whole system is now getting geared up for an internal war, internal conflict. दंडकारांचा पहा हा 10,000 स्क्वेअर फूटचा इलाका आहे. ह्यातल्यापैकी 7,000 स्क्वेअर फूट छत्तीसगडमध्ये आहे, 3,000 स्क्वेअर किलोमीटर सॉरी हा महाराष्ट्रामध्ये आहे, फक्त 237 विलेज आहे, 20,000 ट्रायबल्स आहे फक्त ही पॉप्युलेशन आहे. पण त्यांनी 8 राज्यांमध्ये हादरून टाकलं आहे सगळ्याला. आणि ह्याकरता नक्षलवाद, आतंकवाद, फुटीरवाद ह्यांचा एक बेसिकल प्रिन्सिपल असतो. आणि तो प्रिन्सिपल आहे जिहादी कॉन्सेप्ट ऑफ वॉर, ज्याला म्हणतो आपण जिहादी युद्ध पद्धती किंवा अंतर्गत युद्ध पद्धती और कन्व्हेन्शनल आर्ट ऑफ वॉर. आणि त्याचा सिद्धांत आहे किल वन टेररायज 1,000. एका व्यक्तीला मारा, 1,000 लोकांना झोपू देऊ नका. म्हणून जेव्हा ते मारतात कोणते पंतप्रधानला, कुठे राष्ट्रपतीला मारतात, मोठ्या मोठ्याला मारतात, मग सामान्य व्यक्ती म्हणतो बाबा आता हे गेले आम्ही काय करायचं, आमचं संरक्षण कोण करेल, आम्हाला झेड कॅटेगरी सिक्युरिटी कोण देईल, मग आम्ही काय करतो की जे आम्हाला म्हणतात आहे ना तेच करायचं. इट्स अ कॉन्सेप्ट ऑफ वॉर, किल वन टेररायज 1,000. आणि ह्याकरता त्यांचे जे टार्गेट असतात, मुंबईला जो कसबचा जो हल्ला झाला होता मागे, 26 अकराचा हल्ला झाला होता, मुंबईला काही हॉटेलची कमी नाही आहे, पण त्यांनी ताजमहल हॉटेलच का घेतलं, कारण की ताजमहल आणि हॉटेल हे दोन्ही बरोबर झालेले आहे मुंबईला. इट्स अ सिम्बॉल. अमेरिकेचा 9/11 जो हल्ला झाला होता वर्ल्ड ट्रेड सेंटर, काही जागा काही कमी होती का, त्यांनी तो सिम्बॉलिक धरला. दिल्लीचं संसद भवन, अक्षरधाम, दे पिकअप दोज प्लेसेस विच विल मेक द मॅक्सिमम न्यूज. किल वन टेररायज 1,000. आणि ह्याकरता नक्षलवादी लोक पण आहे, आता त्यांची टार्गेटिंग फिलॉसॉफी बदली होत चाललेली आहे. मोठ्या मोठ्या लोकांना मारायचं, उद्योगपतींना मारायचं. आणि आपण भारतामध्ये पहा, NSC आणि IMJ हे ईशान्य भारतामध्ये लोक फुटीरवाद करतात आहे. उल्फा नावाचा आतंकवादी संघटन आहे, बोडोस तिथे कामं करतात आहे. माओसिस कम्युनिस्ट सेंटर हे नेपाळमध्ये कामं करतात आहे. त्रिपुरा नॅशनल व्हॉलेंटियर फोर्स काम करत आहे. नक्सलाइट्स आहे आणि सिमी, ज्याच्याबद्दल आपल्याला माहीत आहे सगळं काय करतात आहे. हे सगळे लोक एकत्र येऊन आता एक एकीकृत विचारधारा, इंटिग्रेटेड फिलॉसॉफी ऑफ कॉन्फ्लिक्ट, त्याच्याप्रमाणे हे कामं करणार आहेत. सो येणाऱ्या काळामध्ये हे जे चॅलेंजेस आपल्याकडे आहे हे वाढत जाणार आहे. आणि मग एक्सटर्नल थ्रेट्स तुम्ही पहा, माओसिस फ्रॉम नेपाळ, बांगलादेशी लोक त्यांना मदत करतात आहे. LTTE श्रीलंकेमध्ये जे होती त्यांनी मदत केली आहे. आता ISI ने ठेका घेतलेला आहे की भारतामध्ये कोणतेही काम भारताच्या विरुद्ध करा, पाकिस्तान सर्वात पहिले तयार असतो मदत करायला. ते वाटच पाहतात. आणि रोल ऑफ चर्च अँड मिशनरी, आत्ता हे उघडकीस आलं आहे की बहुतेक लोक हे लोक पण कामं करतात आहे. त्या लोकांना फक्त कन्व्हर्शन नाही आहे, धार्मिक कन्व्हर्शन ती गोष्ट वेगळी आहे, पण त्यांची मानसिकता कन्व्हर्ट करायची, दॅट इज द डेंजरस थिंग. आणि हे लोक अप्रत्यक्ष रूपाने नक्षलवादाला प्रोत्साहन करतात आहे. मग हे नक्षलवादी करतात काय? ते करतात बॉम्ब लावायचे, हल्ला करायचा, पैसे घ्यायचे, किडनॅपिंग करायची, शस्त्र लुटायचे, ट्रेन चालू देणार नाही, बसेस चालू देणार नाही, उद्योग लावू देणार नाही, म्हणजे येन केन प्रकारे आम्ही तुम्हाला उन्नती करू देणार नाही. आणि उन्नती झाली नाही म्हणून तुम्हाला त्रास होतो आहे. ह्याकरता हे पुढारी लोक जे आहे त्या नक्षलवाद्यांना म्हणतात तुम्ही आम्हाला मदत करा, आम्ही तुमचं प्रतिनिधित्व करू, तुम्ही आम्हाला मतं द्या, आम्ही तिथे बसू आणि तुमच्याकडे त्यांना तिथेच ठेवायचं आहे. कीप दॅम इन द सेम बॅकवर्ड स्टेट जिथे ते होते. 5 वर्षातून द्या, ओम भगवती भिक्षान देई, आम्हाला तुम्ही वोट द्या आणि परत तुम्ही तिथे बसा. ही वास्तविकता आहे. आणि आता 20,000-22,000 लोक पूर्ण राष्ट्राला घालून ठेवलेले आहे, हे संभव कसं होणार आहे? आणि शेवटी हे लोकच त्यांना मतं देतात, हेच पुढारी लोक आहे त्यांचे. ही सत्यता आहे. आणि याकरता गव्हर्नमेंट अथॉरिटी लागते, त्याच्यामध्ये लोकल पॉप्युलेशन आहे, तिथे नक्सलाइट्स आहे, फायरेस मिनरल माफिया जो आहे, एक्सटर्नल पॉवर्स आहे. आणि सर्वात शेवटी जे मी लिहिलं आहे, सर्वात मोठा जो व्यक्तित्व आहे आपला समाजातला, त्याला मी म्हणतो प्रेमाने म्हणतो आदराने म्हणतो भारत भाग्य विधाता. हे निश्चित करतात की आम्ही भाग्य काय करणार आहे.
त्यांना मी जाऊन सकाळी रोज 9:30 नमस्कार करत होतो 2-3 भारत भाग वितरण आणि तेच म्हणायचे, साहेब आम्हाला माहिती उद्या काय होणार आहे. अरे म्हटलं तुम्ही भारताचा निर्णय करताय, तुमचं काय होणार याची काळजी आम्ही करू घे, तुम्ही कशाला काळजी करताय. माहिती दिवशी त्याला मी म्हटलं की सर तुम्ही वाय आर यू वरीड, देर इज नो प्लेस ऑन टॉप, तिथे पण जागा नाही आहे, तो ही विल नॉट कॉल यू, वाय आर यू वरीड, का तुम्ही वाट पाहता. म्हटलं नाही वाट नाही पाहताय, मी तुम्हाला आश्वासन देतोय की तिथे जागाच नाही आहे, आणि तुमच्यासारख्या महान लोकांची तर तिथे मुळीच आवश्यकता नाही आहे, तुम्ही कशाला घाबरताय लोक. अनलेस दीज पीपल माइंड टुगेदर, नो इंटरनल कॉन्फ्लिक्ट, कोणतीही आंतरिक दुर्व्यवस्था कधीही सक्सेसफुल होऊ शकत नाही. नेक्स्ट वर्षी आणि ह्याकरता आपल्याला करावं काय लागेल की जर आपल्याला ह्याच्याबरोबर युद्ध करायचं आहे सक्षम रूपाने, देन वी मस्ट हॅव अ क्लिअर कट पॉलिटिकल एम, राजनैतिक लक्ष आपलं काय आहे. कारण की सैन्य म्हणा पुलीस म्हणा, तुम्ही राजनैतिक निर्णयावरतीनच आम्हाला आधार मिळतो. समजा तेलंगणाचा प्रश्न आलेला आहे, हा निर्णय कोण घेणार आहे की त्याला राज्य करायचं किंवा नाही, हे राजनैतिक नेतृत्वच करेल ना. विदर्भा उदय राज्य बनलं पाहिजे हे कोण करेल आहे, हे आम्ही करू शकत नाही ना. सो देर शुड बी अ क्लिअर कट पॉलिटिकल एम की शेवटी तुम्हाला हवं काय. देन युनिफाईड कमांड, एकीकृत कमांड असणं फार गरजेचं आहे. आपल्याकडे काय आहे की सगळे लोक वेगळ्या वेगळ्या दिशेने पळत आहे. आपण एक प्रयोग करा, आपल्याकडे ट्विटर आहे, तुमच्याकडे फेसबुक आहे, एक प्रश्न तुम्ही कोणता तरी मोबाईलवरती विचारा, एकच प्रश्न विचारा, हु इज रिस्पॉन्सिबल इन इंडिया टू प्रिव्हेंट अ टेररिस्ट अटॅक, आतंकवादी हल्ला रोखण्याकरता ह्याची जबाबदारी आहे कुणाची. मी तुम्हाला अगदी ठामपणे सांगतो ह्याचं तुम्हाला उत्तर मिळणारच नाही. उत्तर काय मिळेल, वी ऑल आर रिस्पॉन्सिबल, अँड वेन यू ऑल आर रिस्पॉन्सिबल नो बडी इज रिस्पॉन्सिबल. तुम्ही एकच प्रश्न विचारा, अंधार RTI किंवा कोणतरी असेल, हु इज रिस्पॉन्सिबल इन इंडिया टू प्रिव्हेंट अ टेररिस्ट अटॅक, आतंकवादी हल्ला झाला नाही पाहिजे ह्याची खात्री कोणतीही संस्था करेल, हे उत्तर मिळणारच नाही. नक्षलवादी हल्ला झाला नाही पाहिजे ही जबाबदारी कुणाची आहे, राज्य शासनाने केंद्र शासनाने, केंद्र शासनाने राज्य शासनाने, सगळे 15 लोक, दॅट मीन्स नो बडी इज इंटरेस्टेड, पण वी आर ऑल गेटिंग किल्ड ना, आपले लोक मरतात त्याच्यामध्ये. सो देर इज अ रिक्वायरमेंट ऑफ युनिफाईड कमांड, इंटेलिजन्स सेटअप त्याला आवश्यकता, ती गुप्तगिरी, ट्रेनिंग गरजेची असते त्याकरता, त्यापर्यंत आपण प्रशिक्षण देऊ शकत नाही त्यांना लोकांना, आपल्या सैन्याला, सैन्य आम्ही वापरत देत होते तिथे, कारण की हा आंतरिक सुरक्षेचा विषय आहे, इथे सैन्याची आवश्यकता नाही आहे, पुलिसला ट्रेनिंग आहे, मोराल त्यांचं घ्यायला पाहिजे, सायकोलॉजिकल ऑपरेशन, मनोवैज्ञानिक युद्धपद्धती ज्याला आपण म्हणतो, आणि सर्वात मोठी आहे विल ऑफ द पीपल, विन ओवर द पीपल. जोपर्यंत तुम्ही लोकांना जिंकणार नाही, आतंकवादी नक्षलवाद्याला तुम्ही जिंकू शकत नाही. दॅट इज अनदर पॉईंट. नेक्स्ट वन, आणि ह्याकरता जे प्रॉब्लेम्स आपल्याकडे हे पॉलिटिकल इंटरेस्ट आहे. आपण एक दुसरा प्रयोग करा आज किंवा उद्या सकाळी करा, चहा प्यानंतर सकाळ म्हणतात, जितके पण गुंडे 90% आहे तो नक्कीच कोणत्या ना कोणत्या पक्षाचा कार्यकर्ता आहेच, ही वास्तविकता आहे. तुम्ही कुणालाही धरा तर नाही तो आमचा पक्षाचा आहे. मी कितीतरी पाहिलं, पंजाबमध्ये पाहिलं, काश्मीरमध्ये पाहिलं, ईशान्य पाहिलं, ह्याचा अर्थ नाही पुण्यामध्ये नाही असं नाही म्हणतोय प्लीज, परंतु त्यांना हा पाठिंबा मिळतो तिथून. सो देर इज अ प्रॉब्लेम ऑफ द थिंग्स, लेजिस्लेचर, फंडामेंटल राईट्स, ज्या लोकांना काही कामं नसतात, काही उद्योग नसतात, काही व्यवसाय नाही, दे बिकम फंडामेंटलिस्ट, फंडामेंटल राईट, मानवाधिकार उल्लंघन. आणि तुम्ही कोटी रुपये कमवा, बाहेरून पैसा येतोय, फक्त एक झेंडा लावा, एका झाडाखाली बसा, फोटो घ्या आणि म्हणा आम्ही मानवाधिकारांकरता करतोय. तुम्ही कारखाने बंद करू शकता, तुम्ही ट्रेन बंद करू शकता, धरण नाही बांधायचं, काही करायचं नाही, कारण की तुम्ही काही पण चांगलं केलं तर मानव अधिकारांचा उल्लंघन होईल, झालं, ही वास्तविकता आहे आपल्याकडे. हा एक प्रॉब्लेम आहे. आणि पब्लिसिटी, आपण जितके पण प्रसारमाध्यम पहा, अँड पब्लिसिटी इज द ऑक्सिजन ऑफ टेररिझम, पब्लिसिटी इज द ऑक्सिजन ऑफ नक्सलाइट्स, पब्लिसिटी इज द ऑक्सिजन ऑफ द बॅड एलिमेंट्स इन द सोसायटी. टीव्हीवरती तेच ते दाखवतात, मग सामान्य लोकांना वाटतं रे बाबा आपलं पण हेच होणार आहे. दे नीड पब्लिसिटी.
नेक्स्ट वन, नेक्स्ट. ह्या प्रकारची आपल्याला तोपर्यंत पण कामं करणार नाही, तोपर्यंत आपल्याला सफलता मिळणार नाही, हे आवश्यकता आहे आपल्याला. रोड अहेड विल बी दी वन. नेक्स्ट वन, नेक्स्ट वन. हां, सर्वप्रथम एक अजून एक पहा, एक हा भ्रामक प्रचार केलेला आहे लोकांनी. त्यांनी आदिवासी वनवासी लोकांचा समावेश नक्षलवाद्यांबरोबर केलेला आहे. आदिवासी लोकांच्या काही मागण्या नाही आहे, जास्त नाही आहे. त्यांना जेवण खान सकाळी मिळालं पाहिजे, कामं करावी द्या, त्यांच्याप्रमाणे राहू द्या, त्यांना जीवन जगू द्या, त्यांना काही नको आहे दुसरं. पण काही लोक त्यांच्या नावाखाल्याकडे हा युद्ध त्यांनी तयार केलेला आहे. सो नक्षलवादी इज हॅव नथिंग टू डू विथ दी ट्रायबल्स. वनवासी लोकांशी नक्षलवाद्यांचा काही पण संबंध नाही आहे. पण त्यांच्या नावाखाले हे लोक अत्याचार करतात आहे, हल्ले करतात आहे, आणि त्यांना न्याय मिळायला पाहिजे म्हणून आम्ही युद्ध करतो आहे, ही खोटी बातमी पसरतात. तर ह्यांच्यावरती आपल्याला गुन्हा, म्हणजे माझ्याप्रमाणे मी काश्मीरला काम केलं आहे, पंजाबमध्ये काम केलं आहे आतंकवादी. माझी जी काम करायची पद्धत होती ती होती की आतंकवादी नक्षलवादी एकही व्यक्ती आजपर्यंत जन्मात आलेला नाही. आतंकवादी किंवा नक्षलवादी हे जन्मात येत नाही, आतंकवादी किंवा नक्षलवादी हे तयार केले जातात. तर ज्या फॅक्टरीमध्ये हे तयार होतात त्या फॅक्टरीच्या मालकाला पहिले तुम्ही ठोका, ती फॅक्टरीज बंद करा. तुम्ही एका नक्षलवाद्याला मारलं, दुकानाला मारलं, पण तो अजून दुसरीकडे लावेल ना, हे दुकान बंद करा, तिथे सुरू करेल तो. सो यू हॅव टू गो टू द माइंड ऑफ द पीपल. लीडरशिप, पैसा कुठून येतो त्यांना, वृत्ती कुठून येते आहे, शस्त्र कुठून येतात आहे, सामग्री कोण देत आहे, आशा त्यांना कोण देतो आहे, प्रोत्साहन कोण देत आहे. आणि हे लोक जे असतात हे समाजातले मोठे मोठे उच्च श्रेणीचे लोक असतात, त्यांना जवळपर्यंत पण त्यांच्यावर ते बोट टाकत नाही, तोपर्यंत नक्षलवाद संपणार नाही. मी निराशावादी नाही आहे, मी पण आशावादी आहे, पण निराशावाद आणि आशावादच्या मध्ये एक असतं यथार्थवाद. यू शुड बी यथार्थवादी. आपण डॉक्टरकडे का वैद्याकडे जा, तो पर्टिक्युलर नसवरती तो हात ठेवतो आणि सांगतो तुम्हाला आमका रोग आहे. ठीक ह्याचप्रमाणे ह्या लोकांवरती, ह्यांच्या नसवरती आपल्याला कंट्रोल करणं आवश्यक आहे. दुसरं आहे लँड डिस्ट्रीब्युशन, त्यांचं ते काम असतं. जमिनी ज्या लोकांच्या घेतलेल्या आहेत त्यांना परत द्या. सेल्फ रिलायन्स, त्यांना उद्योग छोटे लहान, मोठे त्यांना उद्योग नको आहे, लहानांची गोष्टी त्यांना हवी आहे. डेमोक्रॅटिक राईट्सचे त्यांचे, सोशल जस्टिसचे, इक्वल राईट्स. बायकांवरती भयंकर अत्याचार होतात या क्षेत्रामध्ये. जगामध्ये आज जिथे जिथे पण युद्धात्मक स्थिती चाललेली आहे, ह्या पूर्ण जगामध्ये बायका आणि मुलं, लहान मुलं ह्यांच्यावरती सर्वात जास्त अत्याचार होत आहे पूर्ण जगामध्ये. ही वास्तविकता आहे. 90% लोक दे आर सफरिंग. द लेडीज अँड चिल्ड्रन आर द वर्स्ट सफरर्स ऑफ द कॉन्फ्लिक्ट थ्रू आउट द वर्ल्ड. आणि हेच इथे पण चाललेलं आहे. हाऊ टू प्रोटेक्ट देम, हाऊ टू प्रोटेक्ट देम, हा एक फार मोठा प्रश्न आहे. ट्रायबल्सची ऑटोनॉमी, त्यांची आपली एक जीवनधारा असती, जीवनशैली असती. आपल्याकडे एक नवीन आहे, दिल्लीला सगळे लोक म्हणतात वी विल ब्रिंग देम टू मेन स्ट्रीम ऑफ इंडिया. अशी लोकं म्हणतात की आम्ही त्यांना राष्ट्रीय मूळ धारेमध्ये आणणार आहे. मी त्यांना कधी कधी म्हणतो की तुम्ही अशी चूक करू नका, तुम्ही नागालँडमध्ये जा, मिझोराममध्ये जा, ईशान्य भारतातल्या राज्यामध्ये जा, तिथे लोक गावामध्ये आपले जे शेतं असतात त्या शेतांमध्ये ते आपले धान्य ठेवतात, 2-4-5 किलो आणतात, कुठलं खल्लं झोपतात, कुणी चोरी करत नाही, कुलपं तिथे लावू शकत नाही, तुम्ही चोऱ्या होत नाही, पोलीस स्टेशन नाहीच आहे, अनेक ते ठिकाण आहे. पण समजा तुम्ही उद्या चुकीने पुण्याला तुमची मोटरसायकल किंवा स्कूटर पार्क करा डेक्कन जिमखान्यामध्ये, आणि त्या मोटरसायकलमध्ये एक पिशवीमध्ये 1/2 किलो कांदे, 1/2 किलो बटाटे, 1/2 किलो टमाटर, आणि हे जर कुणी पाहिलं तुम्ही 2 मिनिटांमध्ये तुम्ही परत या, तुम्हाला गाडी मिळणार नाही, पिशवी मिळणार नाही, सगळं मिळणार नाही. वी आर द मेन स्ट्रीम ऑफ इंडिया. मी त्यांना म्हणतो की तुम्ही त्यांना कशाला आणता इथे.
जे गावामध्ये कुलबज लागवत नाही आहे, त्यांच्या घरामध्ये काही चोऱ्या होत नाही आहे, त्यांच्याकडे काही मारामारी होत नाही आहे, त्या लोकांना तुम्ही दिल्लीची ही जी मेन स्ट्रीम आहे कशाला आणताय? त्यांच्या याच्यामध्ये जगू द्या त्यांना. डोंट डिस्टर्ब देम, लेट देम एन्जॉय द थिंग्स अँड टीच द चिल्ड्रन. मुलांना तुम्ही शिक्षण द्या की ते चांगलं कामं करू शकतात. नाही नाही, आम्ही त्यांना राष्ट्रीय मेनधारेमध्ये आणू, म्हणजे जसे आम्ही चोर आहे त्यांना पण तसंच केलं पाहिजे, ही आमची राष्ट्रीय मेनधारा आहे. आणि ह्याकरता इम्प्रूव्हमेंट ऑफ द एज्युकेशन आणि हेल्थ केअर. नेक्स्ट, आणि एक याच्यामध्ये एक सिद्धांत आहे की द कॉन्फ्लिक्ट विथ द नक्सलाइट इज लाईकली टू डेव्हलप इन टू वन ऑफ द मोस्ट प्रिव्हिलेंट नॉर्म्स. हे पंतप्रधान म्हणतात आपले, हे भारताचे पंतप्रधान दर 3 महिन्यामध्ये जर त्यांनी हा मंत्र म्हटला नाही त्यांना बहुतेक जेवण पचत होत नाही. गृहमंत्री पण म्हणतात आहे, संरक्षण मंत्री पण म्हणतात आहे, ही वास्तविकता आहे. आणि ह्याकरता नेक्स्ट करावं काय लागेल आपल्याला की गुरिल्ला वॉरफेअर जो आहे ह्याच्यामध्ये सर्वात मोठी आवश्यकता आहे की स्थानिक लोकांची मदत तुम्हाला मिळाली पाहिजे. स्थानिक लोकांची मदत नक्षलांना मिळते, स्थानिक लोकांची मदत शासनाला मिळाली पाहिजे. जर स्थानिक लोकांची मदत शासनाला मिळेल, नक्षलवादी तिथे राहू शकत नाही, आतंकवादी राहू शकत नाही. मी हे स्वतः प्रयोग केले काश्मीरमध्ये, मी स्वतः प्रयोग केले पंजाबमध्ये, मी स्वतः हे प्रयोग केले ईशान्य भारतामध्ये, आणि मला स्थानिक लोकांनी खूप मदत दिली आहे, खूप मदत दिली त्यांनी. तिथे मी इतक्या पदावरती पोहोचत नसतो, तर मी आपल्या कामामध्ये असफल असतो तर शासनाने मला ह्या पदावरती पोहोचत नसतं, पण ते करू देत नाही आपल्याला. अँड देअरफोर टू गेज दी पल्स ऑफ द पीपल आपल्याला कार्पेंटरचं काम करावं लागेल, शेतीवाल्याचं काम करावं लागेल, लहान लहान समाजामध्ये आपल्याला जाऊन कामं करावं लागतील. नेक्स्ट वन सर, अँड मीडिया ज्याला आपण म्हणतो आर द बेस्ट फ्रेंड्स ऑफ नक्सलाइट्स, त्यांना ते आवडणार नाही मीडियावाल्यांना, पण ही वास्तविकता आहे. म्हणजे मीडियाचा त्या दोष नाही आहे, पण ज्याप्रमाणे आपण बातमी पसरतो ती दोषी आहे. पेड न्यूज ज्याला आपण म्हणतोय. आणि ह्याकरता मीडिया आणि सायकोलॉजिकल ऑपरेशन्स हे फार महत्त्वाचे असतात. नेक्स्ट वन सर, नेक्स्ट वन अजून एक पहा आपण की गुरिलाज आणि इन्सर्जंट जे असतात किंवा नक्षलवादी असतात हे कधी युद्ध जिंकत नाही, कधी पण नाही जिंकत. पण त्याचे जे प्रतिद्वंदी आहे, शासन आहे, हे बहुतेक हारतं. अमेरिकेला पराभूत व्हावं लागलं व्हिएतनाममध्ये, पराजय झाला त्यांचा. सोव्हिएत युनियनचा पराजय झाला अफगाणिस्तानमध्ये. अमेरिका हारला आत्ता इराणमध्ये, इराकमध्ये. अमेरिका हारत आहे अफगाणिस्तानमध्ये. ईश्वरची कृपा आहे, आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे की भारतीय सैन्याला आत्तापर्यंत तरी सफलता मिळते आहे भारतामध्ये. कारण की आपण आपल्या राष्ट्रामध्ये राहूनच आपले काम करतो आहे, आपण दुसऱ्याच्या राष्ट्रामध्ये जाऊन आपण काम करत नाही. हे एक मोठा फरक आहे. आणि आपल्याकडे एक उलटी विचारधारा आहे की तुम्ही जसं अमेरिकन लोक तिथे अफगाणिस्तानमध्ये करताय काम, त्याप्रमाणे तुम्ही इथेच्या लोकांना तावगा. वी टेल देम की नो, इंडियन्स आवर ओन ब्रदर्स, आवर ओन सिस्टर्स, आवर ओन पेरेंट्स, सो हाऊ कॅन वी बिहेव लाईक अमेरिकन्स? ही एक मोठी हा मोठा फरक आहे आपल्या ह्याच्यामध्ये. इंडियन्स विल फाईट विद इन इंडिया टू प्रोटेक्ट इंडियन्स, अमेरिकन्स विल फाईट ऑल ओवर द वर्ल्ड टू प्रोटेक्ट अमेरिकाज नॅशनल इंटरेस्ट. आजपर्यंत अमेरिकेने पहा, जेव्हापासून हा अमेरिका राज्य जन्मात आलेला आहे, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका, अमेरिकेमध्ये एकही युद्ध कधी झालेलं नाही आहे. आणि ते व्याख्यान असतात, आणि मी त्याला पहिल्यांदा विचारतो की मी पुण्यातून आलो आहे, स्पष्ट बोलू, खरं बोलू की तुम्हाला जे आवडेल ते बोलू. आजपर्यंत त्या राष्ट्रामध्ये कधी युद्ध झालं नाही, पण जितके पण युद्ध जगामध्ये झाले हे अमेरिकेने जगामध्येच केलेले आहे. आणि ह्याकरता 9/11 जेव्हा हल्ला झाला होता अमेरिकेवरती, तेव्हा त्यांना कळतं की युद्ध म्हणजे असतं काय. सो अमेरिकन्स फाईट थ्रूआउट द वर्ल्ड टू प्रोटेक्ट नॅशनल इंटरेस्ट ऑफ अमेरिका, इंडियन फाईट्स विद इन इंडिया टू प्रोटेक्ट इंडिया इट सेल्फ. आणि हा फरक लोकांना कळत नाही. आणि आपले पुढारी जाऊन जे अमेरिकेमध्ये शिकून येतात ते म्हणतात लेट अस बिहेव लाईक अमेरिकन्स, ह्याच्यापेक्षा दुसरा मूर्खपणा होऊ शकतो का कधी? आय रिक्वेस्ट युअर कन्सिडरेशन ऑन दॅट इश्यू. नेक्स्ट, आणि दुसरा पण एक पाहिलं पाहिजे की ऑलवेज रिमेंबर वन थिंग की वीक हॅव वन वेपन्स, द रेट्स ऑफ दोज हु थिंक दे आर स्ट्रॉंग. नेक्स्ट वन, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की जितका पण मोठा व्यक्ती असतो तो इतका धुंद असतो आपल्या याच्यामध्ये की त्याला वाटतं की माझ्यापेक्षा मोठा कोणी नसतो आहे. पण आपल्यापेक्षा जो आपला प्रतिद्वंदी असतो
कमजोर व्यक्ति जो है, निर्बळ आहे, त्याच्याकडे एक सर्वात मोठा शस्त्र असतो. तो शस्त्र आहे तुमच्याबद्दल त्याला माहिती असती की तुमची कमतरता आहे कुठे, आणि तो त्या कमतरतेवरती आघात करतो. म्हणून त्या ओसामा बिन लादेननी 9/11 अमेरिकन वर्ल्ड ट्रेड सेंटरवरती हल्ला केला, संसदेवरती हल्ला केला, मुंबईच्या ताजमहलवरती हल्ला केला, अक्षरधामवरती हल्ला केला, लाल किल्ल्यावरती हल्ला केला. कारण की जितके पण लोक तिथे मोठे मोठे असतात त्यांना हे वाटतं की आमच्या सुरक्षाकरता लोक लागलेले आहे, आम्हाला काय करायचं आहे. पण जगातला एक सिद्धांत आहे की यू कॅनॉट आउटसोर्स सिक्युरिटी, यू कॅनॉट आउटसोर्स सिक्युरिटी. नो ह्युमन बिईंग इन द वर्ल्ड कॅन एव्हर आउटसोर्स सिक्युरिटी. यू कॅनॉट आउटसोर्स हॅपीनेस. यू कॅनॉट आउटसोर्स जॉय. यू कॅनॉट आउटसोर्स बर्थ. आणि आपल्याकडे म्हणतात की जर स्वर्ग जायचं आहे, स्वर्ग पाहायचं आहे, तर स्वतःला जावं लागतं. कुलकर्णी हे म्हणू शकत नाही की शेकडकडे तुम्ही जाऊन पाहून या कसं आहे, नंतर मी येतो मग, असं होऊ शकत नाही. स्वर्गामध्ये जर पाहायचं आहे, आनंद घ्यायचा आहे, तर आपल्यालाच जावं लागतं तिथे. काश्मीरमध्ये असताना माझ्याकडे एक मुल्ला होता, तो असा धर्मगुरू होता मोठा, आणि तो त्या मुलांना सांगायचा तो की आप शहीद बन जाइए, आप गाजी बन जाइए, गजनवी बन जाइए, जिहादी बन जाइए. आप जब मरेंगे, तुम्ही जेव्हा मराल तो तुम्ही स्वर्गामध्ये जाल, जन्नत में जाएंगे आप, जन्नत में जाएंगे. वहाँ हूर खड़े, हूर म्हणजे रंभा मेनका सगळ्या तिथे उभ्या आहे, आपका इस्तकबाल करेंगे, म्हणजे मतलब स्वागत करेंगे. आप वहाँ जाके ऐश कीजिए. मी त्याला एक दिवशी बोलवलं संध्याकाळी, आणि सैन्यातले लोक संध्याकाळी तुम्हाला माहिती आहे काय करतात, ऑक्सिजन आमची लाल रंगाची वेले. खरं बोलायला हरकत नाही, पुण्यातच बोलतोय, पण पुण्यामध्ये एक म्हण आहे की निवृत्त सैनिकांचे कसे काय दिवस गेले. लोक विचारतात, सरांनी मला विचारत ज्यांचा आजकाल काय धंदे चालले तुमचे, धंदे म्हणजे मला कळतं की धंदे म्हणजे धंदे कोणते, की निवृत्त सैनिकांचे कसे काय दिवस गेले. तर मी त्याला म्हणतो निवृत्त सैनिकांचे कसे काय दिवस गेले, काही पिण्यात गेले, बाकी पुण्यात गेले. पुण्यात नाही गेले, पुण्यात गेलेले. ते मी त्या मुलाला बोलवलं, म्हटलं हे तू पाठवतोय दर दिवशी, तू पाठवतो मुलांना ते वरते स्वर्गामध्ये रंभा मेनका, तुला वाटत नाही तू गेलं पाहिजे, तू पण जाऊन ये एकदा. नाही नाही साहेब, ऐसा काही, म्हटलं नाही. आय गिव्ह यू 1 मंथ, एक महिना तुला वेळ आहे, तू निश्चय कर, तुला जावं तर लागेल, 100% तुला जावं लागेल. निर्णय तू कर की तू मारुती कारमध्ये जाणार आहे, गॅस सिलेंडरमध्ये बसून जाणार आहे, कसा जाणार हा निर्णय तूच कर. मी म्हटलं तुला मी विनंती करतोय, मला तू बाध्य करू नको तुला पोचवाय करता. गेला तो आता, आज 12 वर्षापासून तिथे आहे, यायला तयार नाही तो, यायला ते बसला आहे तिथे. ते असे लोक तिथे करतात, आपल्या मुलांना आपल्या मुलींना चुकीच्या मार्गावरती पाठवतात, ते त्यांचं स्वार्थ सिद्धी करतात. अँड देअर फोर द वीक हॅव 1 वेपन, देअर आर सम द लास्ट लाईट सर. आणि ह्याकरता जेरर्स ऑफ दोज हू थिंक दे स्ट्रॉंग. नेक्स्ट वन सर, नेक्स्ट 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 वन. नक्षलवाद आतंकवाद ह्या युद्धांमध्ये विजयश्री जी असती ही शेवटी समाजाला मिळते, सैन्याला मिळत नाही, शासनाला मिळत नाही, आतंकवादाला मिळत नाही, समाजच जिंकतो. द रिझल्ट्स आर नेवर फायनल, इट द सोसायटी. ज्या दिवशी पुण्यामध्ये आपण विचार केला की ह्या शहरामध्ये ह्या भागात एकही अपराधी राहणार नाही, कोणाची हिंमत होणार नाही इथे यायची, एकही नक्षलवादी येऊ शकत नाही इथे. लेट अस डेव्हलप आवर सेल्फ. आणि ह्याकरता मी विनंती करतोय सगळ्याकडे जाऊन की ओ सिटीजन, यू सिक्युअर युअर सेल्फ. प्रत्येक व्यक्तीनी स्वतःची सुरक्षा स्वतः केली पाहिजे. ह्याचा अर्थ आहे की सगळ्यांनी बंदूक घेतले पाहिजे असं नाही, आवश्यक नाही, पण सजग असणं आवश्यक आहे. आपल्या बाजूला काय चालतंय हे पहा, पण चुकीने तुम्ही जाऊ नका त्यांच्याकडे, तुम्हाला घरात दुसरे धंदे नाही या का तुम्हाला करायला. आमच्या घरात चाललं आहे तो काय हे तिची काळजी तुम्हाला काय. पण इस्रायलमध्ये मी जातो तिथे पाहतो, तुम्ही कधी संत असं चाललेलं आहे, आणि तुम्ही 2-3 कुठेतरी वरते पाहतो, कोणतरी येईल व्हेरी पोलाइटली देईल से तुम्ही शोधताय कोणाला का, मी मदत करू तुम्हाला, कुठे तुम्हाला जायचं आहे. बस एव्हरीबडी इज अलर्ट, अँड व्हॅन एव्हरीबडी इज अलर्ट देन एव्हरीबडी इज सिक्युअर, अँड व्हॅन एव्हरीबडी इज सिक्युअर देर इज नो नीड फॉर सिक्युरिटी. सो ओ सिटीजन, यू सिक्युअर युअर सेल्फ. अशी मला आपली अशी विनंती आहे. अँड देअर फोर आय थिंक आपण जे घेतलं तर लास्ट लाईक
हा मोठा विषय पण मी थोच्याच्या मध्ये सांगितलं. लोकांची अशी कल्पना असते की शासनाने आपल्याला कर्ज केलं पाहिजे, पण आज मी आपल्याला निवेदन केलेलं आहे की ज्या समस्येला शासन स्वतः कारणीभूत आहे ते शासन त्या समस्येला कमी करणार कसं? ते खोटं बोलतात आहे, कारण की नक्षलवादी क्षेत्रामध्ये परफॉर्मन्स ऑडिट होत नाही, ऑडिट कधी होत नाही, कोटी रुपये पैसे चाललेले आहे. आपण पहा, दरवर्षी पूर्ण भारतामध्ये एक सप्ताह तयार केला जातो, दारूबंदी सप्ताह. भारतीय शासन त्याच्यावरती खूप पैसा खर्च करतं, प्रत्येक राज्य शासन, व्याख्यानं होतात, पोस्टर होतात, जलसे होतात. मी त्यांना एकच प्रश्न करतो की दारू जैसे जहर का बिकना बंद कराय कोण? हे जे दारूसारखं विषय आहे ह्याची विक्री बंद करणार कोण? दारू जैसे जहर का बिकना बंद कराय कोण? हर दुकान पर यही लिखा है, यह ठेका सरकारी है, सरकार द्वारा मान्यता प्राप्त विदेशी शराब की स्वदेशी दुकान. शंभर कोटी रुपये खर्च करतात ते, दारूबंदी बंद झाली पाहिजे, करणार कोण ते? तुम्ही गांजाच्या दुकानावरती पहा, शासन द्वारा मान्यता प्राप्त. अफूची दुकान शासन, सगळे जे काम आहे, चुकीचे काम आहे, शासन द्वारा मान्यता प्राप्त. मग ते करणार कोण? ह्याकरता मला असं वाटतं ह्या व्याख्यानमाला असे समागमन करतो, याचा महत्व आहे. सरांनी सांगितलं आपल्या प्रतिवादामध्ये, सर्वप्रथम लेट अस युनाईट टुगेदर. आपण चिंता करू नका, तुम्ही दिल्लीचं काय होईल, भारतीय सुरक्षा काय होईल. आजपर्यंत पूर्ण भारतीय इतिहासमध्ये दिल्ली ही कधीही सुरक्षित नव्हती. आपण प्रार्थना करू की झाली पाहिजे, पण महाभारत पहा, तुम्ही रामायण पहा, मुघलकालीन पहा, सगळ्या माराया सगळ्या दिल्लीला झालेल्या आहे. सो लेट अस नॉट वेट फॉर दिल्ली टू बी सिक्युअर. आपण आनंदनगर सिक्युअर करू, हा क्षेत्र सिक्युअर करू. हा इलाका सिक्युअर झाला तर अर्धा पुणे सिक्युअर होईल, पुणे झाला तर बहुतेक अर्धा महाराष्ट्र सिक्युअर होईल, महाराष्ट्र सिक्युअर झाला तर मध्य प्रदेश सिक्युअर होईल, आणि एखाद दिवशी कधी दिल्ली होईल. पण आपण जर ही वाट पाहिली की पहिले दिल्ली सिक्युअर होईल, मग ती जवळ पोहोचता पोहोचता महाराष्ट्रापर्यंत येण्यामध्ये, बहुतेक मी त्या जगात राहणार नाही. आणि शेवटी माझी हीच विनंती आपल्याला आहे की असे कार्यक्रम आपण केले पाहिजे, आपण या, आशीर्वाद द्या. लोक म्हणतात अहो व्याख्यान देण्याने होतं काय, माझ्या एकट्याने होणार काय, हा पूर्ण संसारच बिघडलेला आहे, ह्या राष्ट्राचं सगळं भविष्य अंधकारमय आहे. असा निराशाजनक जो आहे हा मानवी दृष्टिकोन चांगला नाही. लेट अस बी होपफुल. अ होपफुल नेशन विल नेवर बी अ होपलेस नेशन. लेट अस बी होपफुल. दॅट इज माय अपील टू यू. लास्ट, कधी तुम्ही एकत्र म्हणजे एकटीने या, ईश्वर तुमच्याकडे आहे, तुम्ही स्वतः बरोबर आहे. आपण कोणतेही पाऊल घेतो तुम्ही एकटे. आणि ह्याकरता सर्वात उर्दू मी अभ्यास करतो आहे. मागच्या 28 वर्षापासून मी कुराण वाचतो आहे, मला अभ्यास चालला आहे. आतंकवादवरती माझा अभ्यास करावा लागतो आहे मला. आणि ह्याकरता थोडा बहुत उर्दू मी शिकतो की माना की इस जहाँ को हम गुलशन न कर सके. आम्हाला हे मान्य आहे की आम्ही ह्या पूर्ण जगाला गुलशन म्हणजे बगीचा, सारसबाग करू शकत नाही, आणि ते केलं पण नाही पाहिजे, नाही तर मग सारसबागची किंमतच कमी होईल ना. माना की इस जहाँ को हम गुलशन न कर सके, बस काटे ही कुछ कम कर दिए, निकले जिधर से हम. एक काटा एक पूरी दी, एक प्रक्रिया पर वही. धन्यवाद एक बार प्रदान. नमस्कार. रस्त्यावरचे काटे उचलत जाण्यासाठीचं आवाहन व्याख्यानाच्या सगळ्यात शेवटी सरांनी केलं. रस्त्यावरचा असा एक एक काटा उचलण्यासाठीचं स्वानंद जनकल्याण प्रतिष्ठानसारख्या संस्था सतत कार्यरत असतात. विविध क्षेत्रातला विकास विविध संस्था आपापल्या परीने करतच असतात, पण हा एकीकडे होत असलेला विकास, या विकासाचे 3-13 वाजवणाऱ्या आतंकवाद नक्षलवाद 13 राज्यांमध्ये पसरला आहे, ही सरांच्या व्याख्यानाची सुरुवात होती. आणि हा एवढा पोपावला आहे तो एका गावातून, छोट्याशा गावातून, नेपाळसारख्या राज्यात, कुठून तरी चीनमधून हा छोटासा मुद्दा सुरू झाला, तो भारताच्या सारख्या 13 मोठ्या राज्यांमध्ये पसरत आपल्या विकासाची 3-13 वाजवतो आहे. ही खरोखरच
खेदजनक अशी गोष्ट आहे. म्हणूनच सरांच्या आवाहनाप्रमाणे प्रत्येक क्षेत्रात आपण काम करत असताना देशासाठी जर काम केलं तर नक्कीच यांचे तीन तेरा वाजायला काहीच वेळ लागणार नाही. अतिशय अभ्यासपूर्ण असं हे व्याख्यान म्हणता येईल. सर आपल्यापैकीच कुणी एक प्रश्न सरांना विचारलाय, त्या प्रश्नावर सर आधी बोलतील. एक प्रश्न विचारला गेला, मॅडमनी विचारलं होतं की आपण ह्या लोकांना ओळखायचं कसं. आता त्यांचा काही गणवेश नसतो, इन्सिग्निया नसतात, शस्त्र ते ठेवत नाही बरोबर. परंतु मी एक लहानसा प्रयोग केलेला आपल्या आयुष्यामध्ये आणि मला त्यात सफलता मिळाली. समजा मी एखाद्या बसमध्ये बसलेलो आहे आणि माझ्या पिशवीमध्ये बॅगमध्ये बॉम्ब ठेवला आहे मी, आणि मला माहीत आहे की हा बॉम्ब 1.5 तासानंतर चालणार आहे, इतकं माहीत असतं मला. मग मी प्रत्येक 2 मिनिटानंतर घडी पाहतो, जरा बस कुठे थांबली की मी 3-4 दिवस होतं. अवतीभोवती बसलेल्या लोकांना कळलं पाहिजे हा काय, ह्याला त्रास काय आहे. किंवा समजा मी पुण्यातला आहे, मला इकडची भाषा येत नाही, मी इकडच्यासारखा दिसत नाही लोकांना. जे लोक विद्यापीठमध्ये शिकतात आहे त्यांचा पैसा येतो कुठून आहे. आम्ही स्वतः इथे पुण्याला धरलेले आहे, 3-4 लोक ईशान्य भारतातले होते, ते मादक पदार्थांचा स्मगलिंग करायचे ते. तर आमच्या असे लक्षात आलं तेव्हा गुन्हाडीगड साहेब इथे पोलीस कमिशनर होते की 2 मुली आणि 2 मुलं दर महिन्याला कमीत कमी 2 दा विमानाने कलकत्त्याला जायचे ते ईशान्य भारतातले शिकणारे लोक, आणि ते 3-4 दिवसानंतर परत यायचे. असं एकदा लक्षात आलं. तर प्रश्न पडला की ह्या इतके तिकडचे गरीब लोक आहे हे जातात का तिथे. मग त्याची खबर आम्ही कलकत्त्याला दिली की त्या विमानाने, आणि ती पर्टिक्युलर एक फ्लाईटच त्यांची होती जेटच्या विमानात जायचे ते, की तिथे उतरले आणि ते येताना नंतर हे कळलं की दे वर द कोरियर ऑफ द ड्रग्ज. आणि मग ते धरलं आपल्या पुणे विद्यापीठमध्ये हॉस्टेलमध्ये राहायचे. तर आपल्या अवतीभोवती कोण आहे, समजा माझ्या घरामध्ये शेजारचं घर आहे, त्याचं भाडं 200 रुपये महिन्याचं आहे आणि कुणी 2000 रुपये द्यायला तयार आहे महिन्याचं, शंका आली पाहिजे. हा इतका पैसा देतो का आहे, ह्याच्याकडे रोम येतं कोण आहे. लहान लहानशा गोष्टीवरतून शेवटी ज्या लोकांनी जनरल अरुणकुमार वैद्याला मारलं होतं पुण्यामध्ये, ते इथेच भाड्याने राहिले होते सावंगी विहारमध्ये, सैन्य अधिकाऱ्याच्या घरातच होते ते. लहान लहानशा गोष्टी ज्या आपल्या सोसायटीमध्ये, आपल्या चाळीमध्ये, आपल्या क्षेत्रामध्ये आपल्याला वेगळ्या दिसून येतात, त्यावरतून आपल्याला कळतं की हा व्यक्ती बाहेरचा आहे. सर अशी सजगता जर असेल तर नक्कीच त्यांना ओळखणं सोपं जाईल. जिथं अतिरेक दाखवला जातो आहे, सामान्यांपेक्षा काहीतरी वेगळं केलं जातं आहे, अतिरेकीपणा केला जातो आहे, मला वाटतं ती चांगली ओळख आहे अतिरेक्यांना ओळखण्याची. सरांचं मी म्हणत होतो की खूपच अभ्यासपूर्ण असं भाषण तर होतंच, पण त्याला सोबतच पुणेरी सांस्कृतिक तडकाही होता. तर अशा या अभ्यासपूर्ण भाषणातून अगदी पशुपती ते तिरुपती जो आतंकवाद नक्षलवाद पसरलेला आहे तो उपटून काढण्यासाठी सरांच्याच म्हणण्याप्रमाणे आपल्या सगळ्यांना एकत्रित यावं लागणार आहे. अशा विचारांमधून विचार एकमेकांना प्रदान करत त्यातून एक स्फुल्लिंग घेऊन हे कार्य नक्कीच जनसामान्यांचं आहे हा सरांचा पूर्ण विश्वास आहे. तिथल्या स्थानिक लोकांनी जेव्हा साथ दिली तेव्हाच मला नक्षलवाद त्या ठिकाणचा उपटून काढण्यात मदत झाली, मला शासनापेक्षा स्थानिक लोकांची मदत झाली, हा सरांचा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. हा एक लघु उद्योग आहे असं सरांनी इथं आवर्जून सांगितलं आहे. कारण एखादी घटना घडते ती एवढी फोफावते, एखादं राष्ट्र नव्हे आपले आजूबाजूचे अनेक राष्ट्र या नक्षलवादात बुडून गेलेले आहेत. ही एक छोटी गोष्ट फोफावली का, तर हा लघु उद्योग झाला आहे म्हणून प्रत्येकानं हे फोफावण्यामध्ये आपलं योगदान दिलं आहे आपल्या स्वार्थासाठी. मग जर देशभक्तीची एवढी मोठी मोठी उदाहरणं आपल्यासमोर आहेत ती का फोफावू नयेत, तिथं स्वार्थ का आडवा येतो आहे, हाही एक थेट प्रश्न सरांच्या या व्याख्यानातून आपल्याला घेता येईल. जर एवढी मोठा आपल्या इतिहासातली घटना आहे, सावरकरांच्याच नावानं आपण ही व्याख्यानमाला चालवतो आहे, सावरकरांचं हे योगदान आणखी का फोफावत नाही हाही आपल्याला खरोखरच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. ही
अशी विचारधारा व्याख्यानमालांमधून नक्कीच पसरत राहणार आहे आणि विविध कार्यातूनही पसरत राहणार आहे हा विश्वास मात्र सगळ्यांनी नक्कीच आपल्या सगळ्यांमध्ये पसरवलेला आहे. महान क्रांतिकारी और राष्ट्रप्रणेता स्वातंत्र्यवीर सावरकर ने अंडमान की भयानक जेल की एक तंग अंधेरी काल कोठरी में 10 वर्ष गुजारे. क्या देश से प्यार करने की सजा इतनी कड़ी होती है? क्या अपना जन्मसिद्ध अधिकार स्वाधीनता का आग्रह करना पाप है? तेल निकालने वाले कोल्हू में बैल की जगह उनको जोता जाता था, मगर उन्होंने हार नहीं मानी. जब उनके साथ पांव बेड़ियों के साथ बांधकर उन्हें दीवार से लटका दिया जाता था, तो वो कांटे से दीवार पर कविता लिखा करते थे. काले पानी में दर्दो गम सहते हुए अपने साथियों का हौसला बुलंद करने के लिए लिखी हुई कई रचनाएं आज भी हमें प्रेरित करती हुई कहती हैं, हम ही हमारे वाली हैं. किया है प्रस्तावना एका ध्वनिफीती जी, सीडी जी. आपल्या सगळ्यांना एक आवाहन आहे की स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक मुंबईद्वारा या सीडीचं प्रकाशन होत आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर की अमर रचनाएं, हम ही हमारे वाली हैं. विशेष म्हणजे या सीडीला, या गीतांना अमिताभ बच्चन यांची प्रस्तावना आहे आणि या प्रस्तावनेसोबतच ज्या कलाकारांचा यात सहभाग आहे त्यांचीही मी नावं आवर्जून वाचतो, कारण संगीत दिग्दर्शन स्वराधीश भरत बलवल्ली यांचं आहे आणि संगीत संयोजनात ज्यांचा हात कोणी धरू शकलेला नाही. लता मंगेशकरांच्या अनेक लाईव्ह शोजसाठी संगीत संयोजनाला ज्यांना आणि केवळ ज्यांना लताजींनी पसंत केलं होतं ते अनिल मोहिले, स्वर्गीय अनिल मोहिले यांचं संगीत संयोजन असलेली ही सीडी आहे आणि अनेक गीतांचा यात समावेश आहे. या सीडीचं नोंदणी, या सीडीची आपण सुरू करत आहोत. आयोजकांनी ही खास सूचना तुमच्यासाठी दिलेली आहे. 7 दिवस ही व्याख्यानमाला चालणार आहे. पुढचे 2 दिवस आपण या सीडीसाठी नोंदणी करतो आहोत. सर 150 रुपये, 150 रुपये या सीडीची किंमत आहे आणि श्री प्रकाशजी नावंदर आणि प्रकाशजी विदाट हेही बाहेर स्टॉलवर आहेत, यांना भेटून आपण ही नोंदणी करू शकता. आणि जर कागद जर सुरुवात करायचं असेल तर मी एका कागदावर माझं नाव नोंदवून तोच कागद सरांकडे सुपूर्द करतो. आपण सगळ्यांनीही हे नाव तिथं नोंदवावं आणि शेवटच्या दिवशी, आपल्या या व्याख्यानमालेच्या 7व्या दिवशी ही सीडी तुम्हाला मिळेल, कारण ही सीडी आपल्याला मुंबईवरून मागवावी लागणार आहे, म्हणून ही नोंदणी करणं आवश्यक आहे. तर अशा आजच्या या खूपच विचारप्रवर्तक अशा व्याख्यानानंतर मी उद्याच्या व्याख्यानाचीही तुम्हाला आठवण करून देतो. खरं तर उद्याचं व्याख्यान हे सुरसंवाद मुलाखत अशा स्वरूपातलं आहे. खूपच एक चांगली माहिती सरांनी माझ्या कानात सांगितली की मी ज्या स्मारकाचा उल्लेख केला, स्वातंत्र्यवीर सावरकर राष्ट्रीय स्मारक मुंबई, या स्मारकाचे सर स्वतः अध्यक्ष होते आणि त्याही स्वरूपात त्यांच्या सेवा आपल्याला मिळालेल्या आहेत. उद्या एक आणखी वेगळ्या स्वरूपाचं आयोजन या मालेत आहे. सुरसंवाद मुलाखत तुमच्या सगळ्यांपर्यंत पॉम्पलेटद्वारे आणि जाहिरातींद्वारे हा विषय पोचलेला आहेच, पण आठवण म्हणून पुन्हा एकदा सांगतो की सुधीर गाडगीळ हे संवाद साधणार आहेत श्री प्रभाकर जोग, श्री अशोक बदकेजी आणि श्री आनंदजी मोडक यांच्याशी. तर उद्याच्या ह्याला थोडंसं आणखी वेगळं स्वरूप या आयोजनाला आहे. निश्चितच गर्दी आणखी वाढणार आहे ही अपेक्षा आहेच आहे. जाता जाता ज्या अनेक बाबी सरांच्या उल्लेखातून आल्या की खूप वेळा तुमचं काम करत असताना तुम्हाला कधी कधी चुणूक दाखवावी लागते, हुशारीही दाखवावी लागते. मुलांचं छान उदाहरण सरांनी या ठिकाणी आपल्यासमोर मांडलं. अशा गोष्टीतूनही तुमचं कार्य आणखी पुढं नेता येतं, तिथं प्रत्येकच वेळी बंदूक घेण्याची गरज नाही हाही त्यांनी उल्लेख केला. कधी युक्तीनं कधी शक्तीनं कामं करायची असतात, त्यावरनं सहज बिरबल अकबराचा तो किस्साही इथं सहज आठवतो की कुठलं तरी कारणानं एक नावी बिरबलांवर नाराज होतात आणि कट कारस्थान करून त्यांना अटकेत टाकतात. 6 महिन्याचा विजनवास त्यांना होतो.
सहा महिन्यात बिरबल एक युक्ती करतो, सहा महिन्यात दाढी करत नाही, केस वाढवतो आणि सहा महिन्यानंतर परत आल्यानंतर या सगळ्याच्या मागे जो कट असतो की ह्या बिरबलानं विजन मासात कशासाठी जायला लागतं, तर एक छान अशी कल्पना नावी अकबरासमोर मांडतो की स्वर्ग हा फार सुंदर आहे, तुमचे सगळे नातेवाईक तिथं आहेत, तर तुम्ही हा स्वर्ग कसा आहे हे पाहण्यासाठी बिरबलाला पाठवा, का त्याच्या इतकं हुशार माणूस आपल्याकडे कोणी नाही. आणि ही गोष्ट बिरबलाला सांगितली जाते, त्याला आदेश दिला जातो, म्हणून तो सहा महिने विजनवासात असतो. दाढी वाढलेला बिरबल परत येतो, अकबर त्यांना तिथलं सगळं खैरियत विचारतात. अकबर म्हणतात खूप छान आहे, आपले सगळे नातेवाईक फार मजेत आहेत, अडचण फक्त एकच आहे की बघा माझी जी स्थिती झाली आहे तशी स्थिती त्यांची पण झाली, तिथं दाढी करायला कोणी नाही आहे. तर या नाव्याला जरा ताबडतोब तिकडे आपण पाठवलं पाहिजे. तर अशा या युक्त्या शक्त्यांमधून आपलं काम करण्याची एक खूप चांगली कृती सरांनी आपल्या ठिकाणी मांडली आणि खूप हसत खेळत हा खूप मोठा विषय आपल्यासमोर मांडला, कारण यातूनच हा जो विचार प्रवर्तनाचा भाग आहे तो साधला गेला आहे. मित्र हो, या सगळ्या व्याख्या त्यांचं आभार मानण्याची आता वेळ आलेली आहे की शेवटच्या टप्प्यावर आपण पोचलो आहोत. सरांचे यासाठी आपल्या सगळ्यांतर्फे आणि प्रतिष्ठानतर्फे खूप खूप आभार एवढ्या चांगल्या व्याख्यानासाठी. आजचे पाहुणे श्री शारंग नातूजी यांचेही आपण खूप आभार मानूयात, कारण की केवळ इथं उपस्थिती नाही तर या सगळ्या कार्यांना सक्रिय असा त्यांचा पाठिंबा असतो, त्यांचंही आपण आभार मानूयात. आणि श्री विजयराव पानगाने प्राज इंडस्ट्रीचे DGM आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पर्वती भागाचे पदाधिकारी यांचेही आपण आभार मानूयात. अनेक जण या व्याख्यानमालेसाठी या प्रतिष्ठानसाठी वेगवेगळ्या माध्यमातून मदत करत असतात, सहभाग नोंदवत असतात. श्री अश्विन शिंदे, श्री सुरेंद्र गोगटे, प्रशांतजी मनोरे, सतीशजी जुनागडे, श्री विलास नरे, श्री शेखर कंतगी, हे सगळे भाजप कार्यकर्ते यांनी व्याख्यानमालेच्या प्रसिद्धीसाठी खूप कष्ट घेतले. मी तुम्हाला सुरुवातीला म्हणालो की कुठेही यांच्या नावाची प्रसिद्धी नाही, पण कामाची प्रसिद्धी नक्कीच आपल्याला करावी लागते, कारण काम तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे, त्या कामातून अनेक कामं उभी करायची आहेत. तर या प्रसिद्धीसाठी या सगळ्यांची खूप मदत झाली, त्यांचेही आभार. श्री श्रीनिवासजी राठी मित्र माहेश्वरीचे, त्यांनीही यासाठी खूप कष्ट घेऊन मदत केली, त्यांचेही मनापासून आभार. श्री जयप्रकाशजी भराडिया सुंदरकांड परिवाराचे अध्यक्ष, त्यांनीही या व्याख्यानमालेसाठी प्रतिष्ठानच्या वेगवेगळ्या कार्यासाठी भरघोस अशी मदत केलेली आहे. श्री योगेशजी कुलकर्णी संस्कार प्री प्रायमरी स्कूलचे, यांच्याही मदतीनं हे कार्य आणखी पुढे नेण्यास मदत झाली. ही केवळ प्रातिनिधिक नावं आहेत, शेकडो अशी नावं आहेत की ज्यांच्या मदतीनं हा सगळा आपला कार्यभाग चाललेला आहे. या सगळ्यांचे पुनश्च एक बार मनापासून आभार मानत एक शेवटची सूचना सगळ्या कार्यकर्त्यांसाठी आहे. प्रतिष्ठानचे सगळे कार्यकर्ते कृपया मंचावर येतील आणि आपण प्रमुख पाहुण्यांसोबत एक ग्रुप फोटो घेणार आहोत. तर पुन्हा एकदा आपण सर्वांचे मनापासून आभार मानत उद्याच्याही या आयोजनासाठी, जे तिसरं पुष्प असेल या व्याख्यानमालेचं, आपण सगळे निमंत्रित आहात, मनापासून आपण स्वागत करण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. तेव्हा पुन्हा एकदा उद्या आपण भेटूच या. आयोजकांतर्फे आजचा हा दुसरा दिवस इथं संपल्याचं मी जाहीर करण्यापूर्वी मला माफ करा, पसायदान ही एक आपली दररोजची एक शेवटची ॲक्टिव्हिटी, मी पसायदानासाठी शर्मिष्ठा वैद्य यांना बॅटरी मंचावर बोलवतोय. आपण सगळ्यांना विनंती करतो एक पसायदानासाठी आपण थोडं सगळ्यांनी थांबावं. आत्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे, तोषो निमज द्यावे पसायदान हे, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे
वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियारी अनवरत भूमंडळी भेट तू भूता चला कल्पतरुंसे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलते जे अर्णव पियुषाचे सज्जन सोयरे हो तू किंबहुना सर्व सुखी पूर्ण होवो नी तिन्ही लोकी भजी जो आदि पुरुखी अखंडित आणि ग्रंथो बजीविये विशेषी लोके ये दृष्टा दृष्ट विजये हो आवे जी एथ म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो येणे वरे ज्ञान